ಮಂಗಲಂ. तं विधिशर्वभूर्वगीर्वाणविज्ञानदमानतोऽस्मि वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्। अशेषवाग्जाड्यमलापहन्त्री नवं नवं स्पष्टसुवाक्प्रदायिनी ममेह जिह्वाग्रसुरङ्गनर्तकी भवप्रसन्ना वदने च मे श्रीः। बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्भयत्वं अरोगता अजाड्यं वाक्पटुत्वं च हनूमत्स्मरणात् भवेत्। अभ्रमं भङ्गरहितम् अजडं विमलं सदा आनन्दतीर्थमतुलं भजे तापत्रयापहम्। तपस्वाध्यायशुश्रूषा कृष्णपूजारतं मुनिं विश्वेशमिष्टदं वन्दे परिव्राट्चक्रवर्तिनम्। कमलानाथदोर्जातं विद्यार्थिगणसेवितं वन्दे सुहास्यवदनं द्वारकानाथयोगिनं। द्वारकानाथतीर्थानामनुग्रहसमुद्भवं विद्याधिराजयोगीशं वन्दे विद्याभिवृद्धये। रामपादाब्जसंलग्नं शान्तं दान्तं प्रियं वदं विद्याधीशगुरुं वन्दे मृदुपूर्वं प्रभाषिणम्। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। श्रियः कान्ताय कल्याणनिधये निधयेऽर्थिनां श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम्। ब्रह्मरुद्रादिवन्द्यं त्वां भजे वेङ्कटनायकं निवारयाश्वनिष्टानि साधयेष्टानि माधव। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्. प्रप्रथमदावनु हांगचे ह्या क्षेत्राचे उपास्य देवता परमपूज्य द्वारकानाथतीर्थ स्वाम्याले करकमलान प्रतिष्ठित तसले लक्ष्मी वेंकटरमणाले स्मरण करतची परमपूज्य श्री संस्थान गोकर्ण पुर्तगाळी जीवोत्तम मठाधीश विद्याधीश तीर्थ स्वाम्याले चरणावृंदात स्मरण करतची तशीच कैवल्य मठाधीश शिवानंद सरस्वती स्वाम्याल दलरीची चरणारविंदा वंदन कोरनु हांगा आयच दिवसाक उपस्थित असेल तुमक सर्वांक भगवत भक्तांक प्रीतीन स्वागत करतची तुमका सर्वांना तुम्ही अनेक पंत श्रवण कोर नसील तसले ऐकून गोत असेल तसले अत्यंत प्रसिद्ध भविष्योत्तर पुराणांत येऊच तसले श्रीमद वेंकटेश महात्म्याचे प्रवचन अथवा श्रीनिवास कल्याण म्हणून दलरी
प्रसिद्ध जावन असेल तसले एक परमात्मा दिव्य महात्म्य तागेले कल्याणाचे प्रसंग वर्णन करचे तसले भविष्योत्तर पुराण ಅಂತ येवचे तसले व्यंकटेश महात्म्याचे यथाशक्ती प्रवचन आम्ही आईच्या दिवसादकून 3 दिवस पर्यंत करूया. सर्वांक तुमको ಗೊತ್ತು असेल म्हणकेजी सकल पुराणाक उगमस्थान खंचे म्हणून म्हणल्यारी नैमिषारण्य. नैमिषे निमिषक्षेत्रे ऋषयः शौनकादयः सत्रं स्वर्गाय लोकाय सहस्रसममासत. नैमिषे अनिमिषक्षेत्रे ऋषयः शौनकादयः शौनकादि महर्षी पूरा लोकांना अनिमिष क्षेत्र जावन असेल नैमिषारण्य ताका अनिमिष क्षेत्र म्हणचे एक कारण आसा. निमेष म्हणून म्हळ्यार आमगेले दोळे रेप्पे आमी केन्नाय दोळे रेप्पे हाल्लेत आसताचे जाल्यार देवतेंक अनिमिषाः म्हणून नांव. कसले म्हळ्यार तांणी दोळे रेप्पे केन्नाय हालोवच म्हणून नाका ताका तांकां अनिमिषाः. तसल अनिमिष क्षेत्र म्हळ्यार देवता सन्निधान असेल तसले क्षेत्र ते नैमिषारण्य ताका ताका अनिमिष क्षेत्र म्हणून आपले. असले नैमिषारण्यांतू शौनकादि महर्षी पूरा यज्ञ करता म्हणताना त्यांनी सूत पुराणिकांक विचारले. माहात्म्यं पुण्यवर्धनम सूत सूत महाभाग सर्वशास्त्र विशारद. हे सूत पुराणिकानो तुम्ही सर्वशास्त्र विशारद त्वत्तोहम श्रोतुमिच्छामि माहात्म्यं पुण्यवर्धनम. आमका परमात्मा दिव्य महात्म्य श्रवण करका म्हणून इच्छा आसा. तुम्ही आमकां ते श्रवण करोच मुखांतर भगवत तत्वाचे अमृतपान करोच मुखांतर आमकां उद्धार करा भगवत तत्वाचे उपदेश करा म्हणून घेऊन त्यांनी सूत पुराणिकाले निमगिलेले. त्यांनी सूत पुराणिक तेदोपर्यंत सूत पुराणिकाले की शौनकादि महर्षियांना अनेक महात्म्याचे श्रवण करून जालां. कथितं रंगमाहात्म्यं त्वया हस्तिगिरीशितुः जगन्नाथस्य वै विष्णोः माहात्म्यमुतलं मुने. इदानीं श्रोतुमिच्छामि माहात्म्यं वेंकटेशितुः. येदपर्यंत अनेक क्षेत्राचे महात्म्य सांगून जालां शौनकादि महर्षींक सूतपुराणिकान. खंच खंचे सांगताच रंगमाहात्म्यं रंग श्रीरंग क्षेत्राचे महात्म्य सांगून जालें. तदनंतर हस्तिगिरीशितुः कालहस्ती कसा नसता ताजे महात्म्य सांगून जालें. तदनंतर जगन्नाथ पुरीचे महात्म्य सांगून जालें. हे पुरा तुम्ही सांगले. आतां आमकां व्यंकटगिरीचे वैकुंठगिरी आयच्या दिवसा कसन तिरुपतींत आशिल्ले ते तिरुमला कसन एक पर्वत आसा ताका व्यंकटाचल म्हणून कलियुगांत नांव. त्या व्यंकटाचल महात्म्य आमकां ऐकूका म्हणून घेवन इच्छा उत्पन्न जाला. तुम्ही त्या व्यंकटेश महात्म्य त्या व्यंकटगिरीचे व्यंकटाचलाचे महात्म्य आमकां सांगून दिया म्हणून घेवन तांणी निमगून घेताची. यथा श्रुतं मया पूर्वं व्यासेन अमित तेजसा. सूतपुराणिक सांगताची हावा हाजी फुडें वेदव्यासान म्हाका खंयचे रितीर उपदेश दिला ते हांव तुका त्याची रितीर हांव तुका उपदेश करता. तुमकां पुरा जना उपदेश करताची तुम्ही धन्य दया म्हणून सांगताची. सूत उवाच पुरा तु जनको नाम राजा परमधार्मिकः निर्ममो नित्यतृप्तश्च निरहंकृतिरात्मवान्. सूतपुराणिक सांगताची हाजी फुडें जनक महाराजान हे व्यंकटेश महात्म्य ऐकलेले. शतानंद महर्षीन जनक महाराजाक हे उपदेश केलेले काही व्यंकटेश महात्म्य. जनक महाराजाक कसले उपदेश कोर कापडले. जनक महाराजान शतानंद महर्षी मुखांतर कसले ऐकू कापडले ते कारण सांगताची. निर्ममो नित्यतृप्तश्च निरहंकृतिः आत्मवान पुरा तु जनको नाम. जनको म्हणेकला असेल काही. हो कोण जनकराय म्हळ्यार आमगेले इतिहासांतू 3 जनकराय मेळताच आमकां. एकलो जनकराय कोण म्हळ्यार मिथिला देशाचे अधिपती तो जनक न्हय हांगा. त्याची वंशांतू अनेक जनकराय म्हूण आशिल्लो ताका जाल्यार जनकः म्हूण नांव. तो जाल्यार जक न्हय. हो तृतीयस्तु जनको नाम. तृतीयः अन्यदेव वा. हो कोण म्हूण म्हळ्यार सीतेल आन कोण आसा जनको तो जनक. पुरा तु जनको नाम. त्रेतायुगांत आदिकालांतू हो आशिल्लो जनक. हक्क कसले ऐकूचे पडले ते सांगताच. तस्य भ्राता भवत्पूर्वं कुशकेतुरिति स्मृतः. हे जनकाक एकलो भाव कुशध्वजा म्हणून तागेलें नाम. कुशकेतू म्हणून जाल्यार म्हणताच. हे कुशध्वजाक 3 जन चल्ले चेडूं 3 जन चलये चेडूं. कोण कोण 3 जन चलये चेडूं तुमकां गोत्तास ऐकून आसतात तुमी. श्रुतकीर्ती मांडवी उर्मिळा. चल्ले चेडूं वरके नाशिल्ले ताका. विचिकित्सू विकर्तना प्रतर्दना म्हणून घेवन 3 जन चल्ले चेडूं 3 जन चलये चेडूं.
जनकाक एकली धुव सीता तिची जानकी बदमळरी उर्मिळा दलरी जनकाले धुव म्हणून म्हणताची जाल्यार ही उर्मिळा त्या मांडवी आणि श्रुतकीर्ती ओटू वाड्डून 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 तिक्का जनकराजाल भाव कोण आसा कुशकेतुले धुव कुशध्वजाले धुव म्हणून व्यवहार करता आशिल्लो बदमळे उर्मिळा जनकरायाले धुव एकली अयोनिजा सीता आणि ती जन हांनी योनिजा अशी हांक चरडूं आशिल्ले हे दोग जन बाब बाबा जनकराजांनी कुशध्वजा एके कुशकेतू म्हणून घेवन अत्यंत राज्य समृद्ध जावन आशिल्लें तसलें राज्य शासन पुरा करचें कोण आहे म्हणून म्हळ्यार जनकराजाल भावान कुशध्वजान कुशकेतून शासन करचें शासक तो जनकरायान कसनेची राज्याची जबाबदारी कसने घेवची ना तो विरक्त जावन भगवन नाम संकीर्तन करून अध्यात्म मार्गारी उद्युक्त जावन प्रवृत्त जावन अध्यात्म साधन करून आशिल्लो हे कಡೆ कुशध्वजा कसन असो तो पुरा राज्याची जबाबदारी स्वीकार करून तो पळोवंक घेत आशिल्लो हक्क कसन ना सुखार आशिल्लो एक दिवस कदाचित जनको राजा मनसीच्छमचिंतयत एक पण मन आईल काही ताका जनकरायाक कसं नाही म्हण रे सुखमेव सदा मे स्यात् दुःखम मनागपि मा भूत आमक पुराजना कशी इच्छा असता ताक वरकेन त्याची इच्छा आशिल्ली आमकी इच्छा कसं नाही म्हण रे सुखमेव मे स्यात् आमकां केदनाय सुख असो दुःख केदनाय येवची नाका म्हणून आमगेल्या मनांत आसता सुखमेव मे स्यात् दुःखम मनागपि मा भूत जाल्यार पळया आमकां सुखदायी म्हणून आमची इच्छा आसवय जाल्यार त्या सुखाक उपाय कसो आसा ते करताचे आमी ना दुःख आमकां नाका जाल्यार दुःखाक कसन कारण आसा तें आमी केदनाय करता आसताचे ताका आमगेलें सुभाषीत सांगता पुण्यस्य फलम इच्छन्ति पुण्यम नेच्छन्ति मानवाः आमकां पुण्याचें फल कसन आसा सुख तें जाय आमकां जाल्यार पुण्य करनाचें आमी पुण्याचें सुख जाय जाल्यार पुण्य करनाचें पापस्य फलम नेच्छन्ति पापम कुर्वन्ति यत्नतः पापाचें फल दुःख आमकां कोणाक नाका मनुष्याक जाल्यार ही पाप करता आसताचें आमी पाप करनाशी अशें जायना हें शास्त्र सांगता जनकराजाक तशीच म्हाका सुख जाय दुःख नाका म्हणून देवान दिल्ली ताका सुख अनेक हजार वर्ष पर्यंत ताणें शासन केल्ल्या रे तागेल्या भावान शासन करून तेदो पर्यंत दुःखाचे लवलेश पळय न्ही ताणें सुखाची सुखाचे गणी तागेलें राज्य म्हळ्यार तो म्हणटा ताका अहंकार आयले अहंकाराचे लेश आयले तागेल्या अंतरंगांत अंतःकरणांत तो म्हणटा सुखं न पश्ये नेत्राभ्याम सुखं पश्ये सदात्मनः दुःखं न पश्ये नेत्राभ्याम तो म्हणटा म्हाका सुख पळोवचें करे समय ना आनी दुःख खंयच्यान येता म्हाका म्हगेल्या जिवनांत अहंकार आयला ताका म्हळ्यार म्हगेल्या जिवनांत दुःख ना म्हाका सुख सुख हे दोन दोळ्याक सुख पळोवचें जाल्यार म्हाका पुरसत ना दुःख खंय पळयत हांव दुःख म्हाका सर्वथा याना म्हणून लेखले काय ताणें अहंकार केदन आयला पळया तेदन परमात्मो माय जाता गोपिका स्त्रियांक तशीच परमात्मा प्रकट जालो रासलीला पुरा जाले नंतर अहंकार आयले आमी तरी ना म्हणून जाल्यार कृष्ण ना मोहित जाला कृष्ण आमगेले अधीन जाला आमकां परवश जाला म्हणून घेवन तांणी लेखले खंयचे क्षणाक अहंकार आयले गोपिका स्त्रियांक त्या क्षणाक माय जालो कृष्ण ययाती चंद्रवंशाचे रायो महान तपस्वी महादानी स्वर्गा गेलो थंय येवन इंद्रान निमगेले काय भूलोकांत अत्यधिक पुण्य संपादन केलेलं कोणे आसवे म्हणून घेवन ययाती म्हणता मिगेले की ना अधिक पुण्य संपादन केलेलं आनी कोणे म्हाका दिसना म्हणून म्हणता अहंकार येईल ताका ताका वयच्यान तोग घाले धब्बनी पडलो वयच्यान तोग आमी केलेली तपस्या आमगेले अहंकारान नष्ट जाता काय ययातीक त्याची जालेले गोपिका स्त्रियांक त्याची जालेले जनकाक त्याची जाले जनकाक अहंकार आयले म्हाका सुख पळोवचें करे पुरसत ना आनी दुःख खंयच्यान येतल म्हाका दुःख सर्वथा याना म्हणून आलोचन केलें कदाचित दैवयोगेन कुशकेतुरगान मृतिम पळया प्रारब्ध कुशध्वज कोण आसा जनकाल भाव पुरा पळोवंक घेत आशिल्लो ताका मरण आयलें मरण प्राप्त जालें परमात्मान दिल्लें पेटू हे ताका मुखार कसं करचें विलाप केले काय जनकरायान तौ दंपतीन नृपो दृष्ट्वा त्यक्तपुत्रौ सुखोचितौ विललाप महाराजः भ्रातरं भ्रातृसंहितं जनकराजाल भाव केदना तक्क मरण आयले दैवयोगेन प्रारब्धवशात तक्क मरण आयल तक्षण तागेल बायल दलरीची ती सहगमन करता हे कಡೆ चरडुमा तागेल चरडुमा उर्मिळा श्रुतकीर्ती मांडवी तितलं मात्र नाही
हे विचिकित्सू विकर्तना प्रतर्दना चल्या चरडू असाची हक्का धुवस सीता हे इतलं चरडू सन्न मुखार तांक भारडीक कोरका चरडू वांक राज्या पट्ट बांधू का शत्रू काट मस्तस हे पूरा जबाबदारी तागेले भावा वयर आशिल्ले भावान गेल तक्षण एक पण थागेल वयर आयले हाका चिंता आरंभ जाल्या कसन करचें म्हूण कळ्ळी हा भद्रे बालकान् त्यक्त्वा वृद्धं मां जनकं तथा क्वगच्छसि वरारोहे पतिमालिंग्य मंगले तो म्हणता कुशध्वजाल बायले का खंय गेल्ली तू आयच्या दिवसाक बामणा लोटू तू वरकेन मागशी गेल्ली मो मुखार ह्या चरडू पळोवंक घेतल कोण इतले चरडू हार्डिकेक लग्ना वाड्डेल चरडू आसाची मुखार हांका पळोवंक घेतल कोण विलाप करता अद्य दृष्टं वरारोहे त्वद्वियोगेन केवलम् इति संचिन्त्य मनसा वारं वारं महीपतिः त्वद्वियोगेन तुगेल वियोग जाले मिगेल भावाल वियोग जाले आयच्या दिवसा म्हाका विलाप करता दलरी दावचसील दावका मुखार हाणे जनकरायु प्रेत कार्याने कसन कोरका ते पुरा प्रेत कार्य करता और्ध्वदेहिक संस्कार करता कोरून जाल नंतर सतु चिंता परो भूत्वा चिंता आरंभ जाली मुखार कसने म्हणून घेऊन त्यक्तान्नः त्यक्तभोगश्च खाऊचे जेवचे पुरा सोडले काही हाणे चिंता आमके एक पंत चिंते आरंभ जाल्या रे जेवण सेरवना खाण सेरवना चिंते आरंभ जाता आमगेले व्यापारा वयर मन वचना मन स्थिर जावनासना मन चंचल जाता बुद्धी चंचल जाता हक्का तशी जाले त्यक्त भोग त्यक्त निद्रा पूरा त्याग करता नीद येताना हक्का खाण जेवण सेरवतना तस्य दुःखस्य शांत्यर्थं शतानंद पुरोहितः शतानंद महर्षीला आगमन जाले शतानंद महर्षीला आगमन जाल तक्षण तो दंडवत प्रणाम करून घेऊन तांका नमस्कार करून सांगता पळया मिगेल दुःख आयच्या दिवसा म्हाका येवन प्राप्त जाले तीन कारण आस तीन निमित्त आसा मिगेल दुःखाक ते परिहार करचे तुम्ही उपाय सांगता कसन ते निमित्त तो सांगता वृद्धत्वात् आत्मनश्यैव पुत्राणां चैव शैशवात् कन्यानां च वराभावात् हतबंधो महामुने बहवः शत्रवः सन्ति रावणेन्द्रजितादयः अनेक शत्रू असाच म्हाका म्हूण म्हणटा रावण इंद्रजित्तो अनेक शत्रू असाची हांनी केदन आक्रमण करताच मिगेल राज्या वयर म्हाका गोतना तांक फेस करचे सामर्थ्य म्हाका आसा की ना म्हाका गोतना दायना तो केदन येवचे पुरो ते प्रज्ञा म्हाका ना तुम्ही रक्षण कोरका हे मिगेल दुःखाक एक कारण हांनी केदन जाल्यार येवचे पुरो मात्र नाही चलये चेडू आसाच आमगेल्या घरांत तूं लग्ना वाडले हांका मुखारी हो रावण परस्त्री कामुक केदन येवन अपहरण करता स्त्रियांक गोतना आमगेले चलये चेडू अपहरण करून गेल्ले म्हणून जाल्यार हांव कसन करचें तागेले विरुद्ध युद्धार आपचें सामर्थ्य म्हाका ना त्या एक दुःखाक कारण न जाने मुनिवर्याहं प्रज्ञा चक्षुर्न विद्यते सीतायाश्चातिरूपायाः मिगेल धुव सीता आसा थिक्क जाल्यारीची योग्य एक वर सोदून घेवन लग्न कोरका कित्याक म्हळ्यार सीता सामान्य नाही अयोनी जाती अयोनिजाक अयोनिज पुरुषाक दिवन लग्न कोरका सामान्य मनुष्या दिवन लग्न करचे जायना त्या एक म्हाका चिंता आसा तितलं मात्र नाही दीर्घायुषश्च मे पुत्राः मिगेल चेडू चल्ल्या चेडू मुखार तांकां राज्य पट्टाभिषेक कोरका दीर्घायुष्मंत जावका तांणी तितलं मात्र नाही अनेक इच्छा हो प्रकट करता अनेक इच्छा कसं नाही म्हणून म्हळ्यार चारी चेडूवांक चलये चेडूवांक एक रायाल सून जावका म्हणून येवन मनांत एक रायाल सून जावका चार बाप बाबांक चार ह्या चलये चेडूं बोब भयणींक लग्न करून दिवका एक रायाल सून जावका चिंते आसना म्हणून घेवन ते आलोचन करून घेवन हो निमगिता जामातरश्च चत्वारः एकराजसुतास्तथा चलये चारय चलये चेडूवांक एकलो माव आसका एकली माय आसका माय विंगड जाले माव अंतू एक आसका म्हणून घेवन अंतू हे इच्छा प्रकट केल्या हे मिगेल्या दुःखा निमित्त तीन आसा एक रावणाल भय एक सीतेक अयोनिज पुरुषाक दिवन लग्न कोरका अनेक मिगेले हे चारय चलये चेडूं सीतेक इन्क्लूड कोरून एकची राजकुलांक तांकां भारडी करून दिवका हक्क उपाय कसं नाही म्हणून निमगिता तेदना शतानंद महर्षी सांगताची चिंती करू नका अस्ति कश्चिद विशेषोऽस्मिन् भूलोके भूमिपालक एक उपाय आसा कसन ते दुहितस्तव कल्याणं सुखदं शत्रुनाशनं पळय श्रीनिवास कल्याण तू ऐकव व्यंकटेश महात्म्य ऐकव व्यंकटगिरीचे त्या पर्वताचे महात्म्य ऐकव पुरो हे तुका तुगेल भितर असेल भय आतंक कसन आसा रावणाल विशयान भय असो तुका आतंक आसा त्या जाल्यार नाश जाता आणि तू इच्छ पावला कसं चरी चले चेडूं एक राजकुला वचका एकल्याक सून जावका म्हणून तुगेली इच्छा आसा न्हय
तसल एक योग्य वर 4 जण मेळतात तुका मेळका बाई म्हणून जाल्यार श्रीनिवास कल्याण ऐकव हे ऐकल्यार पळया श्रीनिवास कल्याण आमी कसले श्रवण करका म्हणून म्हळ्यार आमगेल घरांतू आमगेल चेडूवांका विवाहाक आमी पळयतच ताची योग्य वर की योग्य वधू पळयतच ताच्यान मेळच्याक अनेक तराचे प्रतिबंधक असता विघ्न येत असता कसं मेळणी आना मेळल्यारी चांग योग्य घराण्याच्या सणाची पुरा आमगेल मना आसील म्हणके आमके एक जामय दावकावे एक आमगेले मना आसील म्हणके आमका धुवेन चांग घरा वचून पावका चांग सून दावका हे पुरा आसवय म्हणून जाल्यार श्रीनिवास कल्याण ऐकल म्हणून जाल्यार योग्य वधूक योग्य वराक योग्य वधू मेळता हांत कसं संशय ना पळया श्रीनिवास कल्याण ऐकूच्या वचूनची चारी जनांक रामाक लक्ष्मणाक भरताक शत्रुघ्नाक दिवन वारडी कोर तशें जालें शतानंद महर्षी मुखांतर जनक महाराज हे ऐकता श्रवण करता हे व्यंकटेश महात्म्याचे एक वैशिष्ट्य वैकुंठगिरी महात्म्यम सभविष्यम सहोत्तरम वैकुंठगिरीच महात्म्य तू ऐक पुरो कितें म्हळ्यार हे कसन दावका ते पुरा दिता धनकामस्य धनदम कोणाक धनाची इच्छा आसा तांकां धन दिता पुत्रकामस्य पुत्रदम विवाह जाल्ला म्हणले क्या विवाह जाल नंतर जाल्यार श्रेष्ठ पुत्र संतती दावका म्हणल्यार हे श्रवण करा पुत्रकामस्य पुत्रदम रोगार्थानां रोगहरम रोग असल्यार रुग्ण जाला म्हण जाल्यार देह रोग वचका म्हण जाल्यार हे श्रवण करा ज्ञानिनां ज्ञान साधनम ज्ञान अभिवृद्धी करून मोक्ष मार्गार वतल्यांक जाल्यार हे उपाय जाता तितले मात्र न्ही यच्छ्रुत्वा सर्वलोकेशो ब्रह्मा ब्रह्मपदंगतः ब्रह्मान जाल्यार श्रवण केला काही हे व्यंकटेश महात्म्य रुद्रान जाल्यार श्रवण केला काही ब्रह्मान हे श्रवण करून ताका ब्रह्मपदवी मेळ्ळा काही रुद्रान श्रवण करून ताणे विष पिल्लेल विष बाधा ताण परिहार करून घेतला काही इतलं पुरा महात्म्य साका वैशिष्ट्यस्य किमुक्तेन विशेषेण तत्फलम क्षिप्रमेष्यसी अत्यंत शीघ्र जावन दित हे फल आणि विलंब ना हंतो तू हे श्रवण करी म्हणून म्हणता शतानंद महर्षी जनक महाराजाक जाल्यार इतले पुरा तागेल भावा मरण आयिल्ल्या कुशध्वजाक तागेले बायल जाल्यार सहगमन केलेले हे पुरा ताका स्वप्नांत दिसिले देवादयेन भददायिनी कितें म्हळ्यार हे उर्मिला मांडवी श्रुतकीर्तीने पुरा लग्न जातना आशिल्लो कुशध्वज ताका देवान केदन अहंकार आयिल्लो पळया स्वप्नांत हे दाखयलें दुःख बद म्हळ्यार भाव मरणी तो आशिल्लो दुःखम प्रदर्शयामास दुःख दाखयलें म्हणस दुःख दाखोवचें म्हळ्यार स्वप्नांत आयिल्लें ताका हे पुरा दर्शयामास दर्शन म्हळ्यार स्वप्न म्हण अर्थ एक संस्कृतांत हे स्वप्नांत आयिल्लें पुरा स्वप्न आयिल्लें तक्षण हो उठेलो अनिष्ट स्वप्न आयिल्लें हे दुस्वप्न पडलें म्हाका कसन करचें म्हण शतानंद महर्षीला निमगेल ताण दुस्वप्न आयिल्लें तेदन केन्नाय फुडल्या कालांत आनी पुरा स्वप्नशास्त्र कोणाक गोत्त आसता तांकां निमगीत आशिल्लें असल स्वप्न पडलां म्हाका कितें म्हळ्यार स्वप्न केन्नाय शुभ अशुभ सूचक दोनी आस आमकां खंयचे तराचे स्वप्न पडला केलो पण तो शुभ जाता केलो पण अशुभ जाता ते कसं नाही म्हणून आम्ही स्वप्नशास्त्र गोत्त आशिल्लें समजून घेऊ का काय एक पण ते एक राया ना कसं की दुस्वप्न पडले ताका स्वप्नशास्त्रज्ञाक एकल्या आपले पळय म्हाका असल दुस्वप्न पडला मुखार कसन जाता सांग शुभ की अशुभ कसं नाही दुस्वप्न म्हणलं तर अशुभची ताण कसन म्हणलें पळय तुक राया राजन तुक पडलेले ह्या स्वप्नाक दालतीतले वेगी मरत तू म्हणून म्हणालो रायाक दालतीतले वेगी मरता म्हणून म्हणाल तुका मस्त ना आनी मस्त काळ वांच्या ना तू ताण कसन केलं राया ना ताका काण भायर घाले तू स्वप्नशास्त्र सांगचे योग्यता ना तुका वस म्हणता काण भायर घाले अनेकळे आपेले हो प्रयोजन ना सांगतलो म्हणून अनेकलो सांगता म्हणून ताका आपेले ताक वरकेन म्हणले काय पळय अशें स्वप्न आयला म्हाका हाजे कसन मुखार सूचन कसन एम ताण म्हणले काय पळय तुगेल घराण्यान तू तुगेल कुटुंबेन तू अत्यंत दीर्घ आयुष्य आशे म्हळ्यार तुक मात्र म्हण म्हणाल तुक्क सोडलें आनी कोणाक इतलें दीर्घ आयुष्य ना तुक मात्र अशें म्हण म्हणालो म्हळ्यार ताण सांगिल्लें ताचीच हाजे फूड आयिल्लें सांगिल्लें ना ताचीच हो जाल्यार तितलें वेगी मरता म्हण जाल्यार ताण सांगता म्हणटा तूं वेगी मरता म्हण सांगानी तुगेल घराण्यान तूं दीर्घ आयुष्य अशें तुक मात्र आनी कोणाक ना म्हण म्हणलें खुशी जाल ताका हो हाव दीर्घायुष्मंत हाव म्हणून ताका गोत ना बायलांक चेडूवांक आनी पुरा जनांक अल्प आयुष्यात आनी वेगी मरताचें म्हळ्यार ताका मना येनी हे स्वप्नशास्त्राचे सांगचे अनिष्ट जावचें आसल्यार सूचन दिता आमकां इश्ट जावचें आसल्यार सूचन दिता हे दुस्वप्न जनक राजाक येवचे मुखांतर ताका सूचन दिलें तूं कसने सत्कर्म करी म्हणून घेवन व्यंकटेश महात्म्य ऐकव शतानंद महर्षी व्यंकटगिरीच महात्म्य
वर्णन करताची सांगताच वैकुंठगिरी माहात्म्यम सभविष्यम सहोत्तरम कलौ तत्कीर्तनम पुण्यम सर्व दुःख हरम शिवम आमक मंगल प्रदान कोरचित असले परमात्माला मंगलमय काणी है कथा प्रसंगो पुरा तो वृषभो नाम राक्षसो रूक्ष कर्म कृत पळया तीन चार युग अंतु चारी नाम काही हे तिरुपती असिले व्यंकटगिरीक आत्ता आम्ही कलियुगांत हाक व्यंकटाचल म्हणताच कृतत्रेता द्वापरांतु हाक विंगविंगड नावस त्या सांगताच कृते वृषाद्रिं वक्ष्यन्ति कृतयुगांतु हक्का वृषभाचल म्हणता सिलेक त्रेतायुगांतु ह्याची पर्वताक अंजनाचल म्हणून नाम द्वापर युगांतु ह्याची पर्वताक वृषभाचल अंजनाचल शेषाचल म्हणून नाव द्वापर युगांत कलियुगांतु हक्क व्यंकटाचल म्हणून नाव अशी कृत त्रेता द्वापर कली चार युगांतु चार नावाना हे गुड्ड कसा नसा हे पर्वत पवित्र पर्वत प्रख्यात झाला वृषभाचल अंजनाचल शेषाचल आणि व्यंकटाचल तस दलरी वृषभाचल म्हणून येऊचे कारण कसं नाही अंजनाचल म्हणून येऊचे कारण कसं नाही शेषाचल म्हणून येऊचे कारण कसं नाही व्यंकटाचल म्हणून येऊचे कारण कसं नाही हे इतले शतानंद महर्षी जनक महारायाक निरूपण करताची हे दलरी आम्ही श्रवण केल्यावर पूर काही कसं लेक हे नाव आईलं ह्या नावा मागची ताजी काणी कसं नाही ह्या श्रवण केल्यारी पूर काही कल्याणोत्सव दाता म्हणून म्हणताची शतानंद महर्षी सांगताची पुरा तो वृषभो नाम राक्षसो रूक्ष कर्म कृत वृषभासुर म्हणे क्लासील काही कृतयुगांत वृषभासुर रूक्ष कर्म करत अत्यंत क्रूर कर्म करतल हो राक्षस हो क्रूर कर्म इतलं करतल की म्हणून म्हणारे दले एक चांग स्वभाव असेल तागेल कसं नाही म्हणून म्हणारे तागेले एक ताक कोण दिल्लेलं की गोतना नरसिंह सालिग्राम असेल काही पळया कराळ नरसिंह सालिग्राम प्रतिनित्य त्या सालिग्रामा पूज करतल तेव्हा खई म्हणारी त्याची वृषभाचल म्हणारे आईच्या दिवसा कसं व्यंकटाचल म्हणून म्हणताच मी त्याची पर्वत आणतो थई त्या नरसिंह सालिग्राम दवर घेऊन पूज करत असेल थई कसं स्वामी पुष्करिणी नाही असं तांतू त्रिकाल स्नान कोरनो त्या सालिग्रामा पूज करत असेल काही तिथलं भक्ती तिथलं श्रद्धा दलरी भाई राहील तक्षण क्रूर कर्म त्या पर्वता असेल अनेक मुनिवरेण्यांक बाद दिवछाण उपद्रव दिवचाय तपस्या विघ्न उत्पन्न कोरचाय तपोभंग कोरचाय हे पूरा तपो मूर्ती कोणासाची त्यांनी येऊन पूरा देवाला शरण झाल्या देवा राक्षसो रूक्ष कर्म करत अत्यंत क्रूर कर्म करतल हो आमक पूरा जना उपद्रव दिता आमका तपो निरत दावच्या सोडताना तुची येऊन तक संहार कोरका तक तक शास्ती कोरका म्हणून देवाला शरण झालेले त्यांना परमात्मा म्हणता तुम्ही चिंत कोरनुकाची तेन संक्लिष्ट तपसहा तद्वधे शरणम गताहा देवाला शरण झालेले त्यांना आश्वासन दित देऊ चिंती कोरनुकाची हावी येता म्हणून घेऊन हो प्रतिनित्य सालिग्रामा पूज करता हागेले सालिग्रामा पूज कोरची क्रम कशी म्हणून म्हणारे आम्ही ध्यान दुखून आरंभ करून पुरा उपचार दिताची हो ध्यान आवाहन आसन पाद्य अर्घ्य आचमन स्नान केले अभिषेक केले वस्त्र उपवीत गंध समर्पण केले सालिग्रामाक तदनंतर पुष्प समर्पण करत म्हणताना आम्ही घाललेले म्हणके फूल घालची नाही ताणे ताण कसं करचे असेल काही म्हणून म्हणारे सांगताची पूजांते स्वशिरः पुष्पम खडगेनाहृत्य भूपते तागेल खडग घेऊन तागेले स्वशिरच्छेद करून घेऊन शिरः पुष्पम समर्पयामी म्हणून समर्पण करत असेल काही पळया पळया रगत बाहेर राहिला रीची देवा पूज कोरच्या ना म्हणस म्याळ जाता बाहेर येऊ का म्हणस हो स्वशिरः पुष्प समर्पण करत असेल तागेला स्वारस्य कसं नाही म्हणून म्हणत शिरच्छेद केदन करून घेत असेल त्या देवा अर्पण केलं तक्षण वापास अनेक चिगुरत असेल काही तक माते ह्या वैशिष्ट्य हा गेल्या वृषभासुर आलाय अशी प्रतिनित्य पूज करत असेल तीर्थे तुंबुरू सम्यके त्या थै तुंबुरू नामक तीर्थांतू स्नान करून घेऊन त्या देवाक शालिग्रामशिला अभिषेक करत असेल पूज करत असेल एक दिवस परमात्मा अशी हो 5000 वर्ष हाणे तपस्या केला काही पळया अशी पूज केला हाणे सराक्षसो महाराज 5000 वर्ष हाणे अशी पूज केलेला कस परमात्मा संतुष्ट जाऊन प्रकट झालो श्रीनिवासो प्रकट जाऊन घेऊन प्रकट झालं तक्षण त्या परमात्मा दिव्य सच्चिदानंदमय रूप पळून घेऊन एक मुहूर्त मूर्छित जाऊन पडलं काही पळया सुरवेर दंडवत प्रणाम केलताणे प्रणाम करून ते दिव्य मूर्ती पळेता देवाली अर्जुनाक कशी विश्वरूप पळेल अर्जुनानं तशी त्या देवालय श्रीनिवासालय रूप पळून घेऊन एक मुहूर्त म्हळ्यार लागलागी 48 निमिष मूर्छित जाऊन पडलं
त्या मूर्छावस्था दुखून वापास जागृतावस्थे येता पळेता परमात्मा का देव म्हणतं काही कसंदाव का निमगी तू काम हो म्हणता पळ्या केशवानंत गोविंद श्रीनिवास सुरोत्तम हे श्रीनिवासा सुरोत्तमा केशवा अनंत स्तोत्र करतो तो मक्का न च मोक्षम न च स्वर्गम मक मोक्ष नाका मक स्वर्ग नाका पळय आम्ही कसकसन इच्छे पावताची त्या हक्क कसने नाका पारमेष्ठ्य पदम हरे मक ब्रह्मपदवी दलरी नाका आणि कसन दाव का तू सांगा न याचे जगताम नाथ जगत्याच आधिपत्य दलरी मक नाका चक्रवर्ती दाव का हाव सम्राट दाव का मका आशिना कसन दाव का तुका युद्ध भिक्षांच्या देही मे तू गेलो तू युद्ध कोर का माका म्हणजे 5000 वर्ष तपस्या करून घेऊन देवा लोटू युद्ध कोर का म्हणून घेऊन हा नाही युद्ध भिक्षांच्या देही मे युद्ध भिक्षा माक दिये जायत तथास्त्विती जायत युद्ध आरंभ झाले देवाक आणि वृषभासुराक परमात्मा गेले अनंत अवतार अनेक अनेक अवतार घेत काही मत्स्यावतार घेऊन युद्ध केले कूर्मावतार घेऊन युद्ध केले नरसिंहावतार घेऊन युद्ध केले वराहावतार घेऊन युद्ध केले नाना अवतार रूप धारण करून परमात्मा युद्ध करत असं परमात्मा खंची खंची रूप धारण करतात तागेले लीला प्रभावानं होवरकेनं तागेले माया प्रभावार तोवरकेन त्याची रूप धारण करत असेल काही पळाया तिथले शक्ती प्राप्त करून घेतील त्याने सिद्धी प्राप्त करून घेतील परमात्मा खंची रूप धारण करता त्याची रूप माया प्रभावान होवरकेन त्याची रूप धारण करून युद्ध करत असेल काही देवानाची अहो रूपम तू गेलं है तू कोरचे ह्या युद्ध कौशल अद्भुत म्हणून परमात्मानं प्रशंसा केलं काही तागेले संतुष्ट झालतो परमात्मा मात्र नाही गरुडारूढ जाऊन बसतं काही होवरकेन एक डुप्लिकेट गरुड निर्माण करता तोवरकेन ताज वैर बसता पुरा ह्या मायेच प्रभावान पुरा तोवरकेन दाखवत असं हाजी पुढे भागवतान तू येता पौंड्रक वासुदेव म्हणासील काही पौंड्रक वासुदेव तोवरकेन हाव वासुदेव हाव कृष्ण म्हणून पुरा सांगून भोंचिताणे सांगेल तक्षण दायनाची कोण की म्हणले काही नाही तुका पौंड्रक वासुदेव म्हणून तू म्हणून घेता ताक श्रीवत्स चिन्ह पुरा असा तुक नाम तिथल्या ना मग हाण वचून हुनाची लोकांना हुना करून घेऊन त्या श्रीवत्स चिन्हवर घेतलं काही हा वरकेन पौंड्रक वासुदेव हा वरकेन वासुदेव दालो तशी हो देव खंची रूप धारण करता त्या रूप हा धारण करत असेल काय देवानं हा गेल प्रशंस केलाय मुकारे सांगता यत्कृतं श्रीनिवासेन तत्कृतं वृषभेण च श्रीनिवास कसकसन करता ते पूरा हो वृषभासुर करत असा साधु साध्वित्य भाषत देवू तगेल प्रशंस करता आहरिष्ये शिरःकायात यथा पक्षफलं द्रुमात आणि हा कशी सोडल्यारी आणि खंचकंचे हा वेदोळ खंची रूप धारण करणी त्या रूप दलरी हा धारण करता नाक्का म्हणून देवान कसं केलंय चक्र काढले काही आहरिष्ये शिरःकायात तू गेल्या ह्या मुंडा दुखून रुंडू विंगड करत हवं म्हणून घेऊन परमात्माने केदन त्या चक्र घेतल्या तागेल भित्तर असेल त्या चक्राचे दर्शन दावून पळया ताका तागेल भित्तर आसुर स्वभाव पुरा गेले काही आसुर स्वभाव गेले तो दंडवत प्रणाम करता आणि सांगता प्रणिपत्याह विश्वेशम अस्तुवद राक्षसेश्वरो वृषभासुरो प्रणाम करून सांगता चक्रपाणे नमस्तुभ्यम त्या चक्र पळून ताका देवालय स्मरण दावून तागेले असुर स्वभाव गेले सात्विक स्वभाव जागृत झाले चक्रस्य चरितं श्रुतं तुगेले चक्राचे विषय हवा तुगेले चक्राचे अपार महिमा हा ऐकाला हज पुढे तुगेले चक्राचे निमित्तान मरण पावून कीर्तिमंत झाले स्वर्ग प्राप्त करून घेतील असाची मोक्ष प्राप्त करून घेतील असाची आज मक्क दलरी ते भाग्य मिळला तू मक्क संहार कर का म्हणून हे चक्र काढला हाव दलरी तुगेले चक्रानं मोरनो सद्गती मक्क प्राप्त जाता मी गेला असुर स्वभाव पुरा गेलाय म्हणून म्हणत होता दलरी एक वर निमगित वृषभासुर हवत मरता तुगेल चक्रान प्रतप्त दावनो मक मोक्ष मिळता दलरी हे पर्वत कसा नसा मिगेल नावार हे प्रख्यात दाव का म्हणे एक वर निमगित वरम ययाचे वृषभो भवेत शैलो ममाभिधा मिगेल नावार हे शैल हे पर्वत प्रख्यात दाव का म्हणून म्हणता परमात्मा तथास्तु म्हणता आणि त्यागेल चक्रानं त्या वृषभासुराक संहार करता अशी हे कृतयुगान तो ह्या पर्वताक वृषभाचल म्हणून नाव येईल त्या वृषभासुराल निमित्तानं मुकारी कथमंजन शैलेती त्रेतायां नाममे वद अंजनाचल म्हणून नाव कसले आईले शतानंद महर्षी जनक महाराजू प्रश्न करता तेदना अंजनेल काणी सांगता अंजना केसरील बाईल संततीना अनेक वर्ष दुखून संततीना म्हणून घेऊन श्रेष्ठ पुत्र संतती दाव का म्हणून घेऊन खंची शबरीक अध्यात्म मार्ग प्रदर्शन करून घेऊन खंची शबरील उद्धार केलेला साची मतंग महर्षी त्या मतंग महर्षी शरणदाता अंजना आणि म्हणत काही मग संततीना श्रेष्ठ पुत्र संतती दाव का कसन कोरचे मतंग महर्षी उपाय सांगताची पंपाया पूर्व दिग्भागे 50 योजनांतरे
नरसिंहाश्रमो देवी वर्तते वसुधातले. पळय हे पंपा तीरादकून दूर थंय एका पर्वत असं नरसिंह आश्रम असं थंय तस्य दक्षिण दिग्भागे नारायणगिरेस्तटे. नारायणगिरी म्हणून म्हणतात. नारायणगिरी म्हणजे ह्याची तिरुपतीचे पर्वत नारायणगिरी. थंय वैरी उत्तरे स्वामी तीर्थस्य स्वामी पुष्करिणी तीर्थस. थंय आकाशगंगा म्हणून एक तीर्थस. तू थंय वस प्रतिनित्य त्या स्वामी पुष्करिणी नाही तो स्नान करी आणि देवाला आराधन करी तपस्य कर. थंय तुका श्रेष्ठ पुत्र संतती दाता. 12 व्रतंचर 12 वर्ष तू तपस्य करी म्हणून मतंग महर्षी आदेश करताच. ही येता नारायणगिरी खंच वृषभाचल म्हणून प्रख्यात झालेलं कृतयुगांतू त्याची त्रेतायुगांत आता अंजना थई वैर चोण घेऊन स्वामी पुष्करिणी नाही तो स्नान करून थईची धरणी देवी समेत दावून वराह असं थई स्वामी पुष्करिणी लागीची व्रत कसं नाही म्हणत 12 व्रतंचर. 12 म्हणून म्हणले रे व्याख्यानात म्हणतात 12 वर्ष तपस्य केलेलं नाही तिने 1 वर्ष केलेलं काही. 12 म्हणून एक व्रताचे नाव पळया. श्रेष्ठ पुत्र संतती दाव का म्हणून झालं त्या व्रत कोर का कसं त्या व्रताचे नाव कसं हे व्रत अब्द म्हणून म्हणा रे प्रतिदिवस तिने त्या स्वामी पुष्करिणी नाही त्वचका त्या पुष्करिणी त्वचून स्नान कोरून घेऊन वराहाल दर्शन कोरका. वराह दर्शन कोरून घेऊन वराहाले तीर्थ प्राशन कोरका. हे इतल्या दिवसात 3 पंत कोरका. 3 पंत स्नान कोरका 3 पंत वराह दर्शन कोरका 3 पंत वराहाल तीर्थ प्राशन कोरका. अश्वत्थ वृक्ष एक असते त्या अश्वत्था प्रदक्षिण वरकेन घालका. हे इतलं कार्य दिवसात 3 पंत कोरका. दिवसात 3 पंत कोरनु 1 महिन केल्या रे तक 1 अब्द म्हणताची. अशी 12 म्हणा रे 12 महिन झाले. 12 महिन म्हणजे 1 वर्ष अशी तपस्या कोरका म्हणून घेऊन मतंग महर्षी आदेश करताचे. अशीची मतंग महर्षीने सांगेल प्रकार ती तपस्या करता. उपवास पराबाला बाह्य भोग विवर्जिता. बाह्य भोग्य वस्तू कसं नसतं ते पुरा सोडता तपो निरत जाऊन त्या पर्वतांत तपस्या करत म्हणताना हिक्का अथैकस्मिन् दिने वायु. 1 वर्ष झाले भक्तीनं तपस्या केल्या. 1 वर्ष झाल्यानंतर साक्षात वायुदेवोची प्रतिदिवस येऊन ती एक फल देत असेल. काही फल दित्तावत असेल त्या स्वीकार करत असेल. 1 वर्षाचे व्रत झालं ती गेल्या. वीर्य गर्भफलम तस्याः प्राक्षिपत्कर संपुटे. 1 दिवस वायुदेवान त्या फल दित्त म्हणताना तागेले वीर्य तागेले तेजस पूरा तंतु पूर्ण कोरून घेऊन तंतु भोरनु त्या फलांतु तिक दिली. काय तिक गोतना हंतु वायुदेवाले तेजस्स म्हणून गोतना वीर्यस्स म्हणून गोतना. 3 भक्षण केलंय तत्क्षण वायुदेवाला अनुग्रहान परमात्माला अनुग्रहान गर्भधारण झाले. गर्भधारण झाल्यानंतर श्रेष्ठ कालाक चैत्र पौर्णिमा प्रथमो हनुमान नाम द्वितीयो भीम एव च पूर्णप्रज्ञस्तृतीयस्तु भगवत्कार्य साधकः. भगवत्कार्य साधको रामाल कार्य साधन कोरची गती रची हनुमंत दावून घेऊन तो अंजनादेवील गर्भांतू प्रकट जाता. हनुमंतू म्हणून पूरा ऋषी वरेण्यांतक ज्ञान नाव दवरलेलं काही पळया. हनुमंतम अमुम प्राहु हागेल नाव हनुमंत म्हणून ज्ञानी दवरले. कसले म्हणा हनुशब्द हा ज्ञानवाची म्हणून श्रेष्ठ प्रशस्त ज्ञान कोणा असं की तो हनुमंतो म्हणून. एक आम्ही हनुमंतो म्हणा रे एक अर्थ असं कसं म्हणता तोंड थोडे सुदला म्हणून घ्या तका तो हनुमान म्हणून भद म्हणा रे प्रशस्त ज्ञान कोणा असं की तो हनुमान. तागेल तोंड सुज्जील पळया आम्ही ताक भ्रम आईलाय म्हणून म्हणताची. सान असतं म्हणताना सूर्य अधिकान उडलो सूर्य गिळका म्हणून घेऊन चमकल तो आंबो म्हणून घेऊन भ्रम आईले तका उडलो मग बद म्हळे कसं झालेलं म्हणा रे राहू सूर्या गिळच्या आईलो राहूक माक्षी पेटो का म्हणून हनुमंत उड्डिलो. राहून कसं लेखलंय मिगेल आहार सूर्या का हो गिळच्या येत असं म्हणून राहून लेखून ताणवचून इंद्रा कंप्लेंट दिले. इंद्र वज्रायुध घेऊन आयलो. वज्रायुधान प्रहार केलाय हनुमंताक. प्रहार केल तक्षण पडया हनुमंताला तोंड सुजले म्हणून त्या वज्रायुधा प्रहाराक. भद म्हळ्या रे नारायण पंडिताचार्य सांगताची इंद्रा वज्रायुध प्रहार दाल्ल्यार वरकेना ताक कसं नाही दायनी म्हणताच हनुमंताक. भंगे प्रसक्ते पिन भंगमाप ताक दावच्या स्वैव अकस्मात पळया प्रहारान तोंड सुजले म्हणून लेख्या. सूजी कितले दिवस पर्यंत असता केदनाय असतोय सूजी 2 वार 1 वार की 1 महिने की अंतु सूज असेल देऊ काची सूजी
जाल्यार हनुमंता केदनाय सूज असं तोंड एक कपिवंशांत आयला जावचे वचून तोंड थोडे येद्र आसचे पुरो ते आसचे पुरो जाल्यार वज्रायुधाच्या प्रहारान ताका सुजले म्हळ्यार ना भंगे प्रसक्ते न भंग माप ताका कसं नाही जाय न्ही काय अस्सल हनुमंत तो प्रशस्त ज्ञान आशिल्लो साक्षात वायुवंश संभूत वायूल प्रथम अवतार हनुमंतो राम कार्य साधको असल हनुमंत जन्म आयलो अंजनेक त्या अंजनेन त्या पर्वतांतू तपस्या केल्ल्या निमित्तानची थंय ताका अंजनाचल म्हूण नांव जालें तशी कृतयुगांतू वृषभाचल कडेरी त्रेतायुगांतू अंजनाचल म्हूण प्रख्यात जालें मुखारी हे अंजनाचल जाले नंतर शेषाचल म्हणून कसले जाल्ले म्हणून शतानंद महर्षींक जनकराजो निमगिता तेदना थंय शतानंद महर्षी सांगता द्वापरे शैलेति कथम ख्यातिर्भविष्यति पुरा वैकुंठनगरे आदिशेषं समादिशत वैकुंठांतो एक पंता परमात्मो लक्ष्मी समेत जाऊन बसला भायर द्वालपालक जय विजय नाची कित्याक म्हळ्यार जय विजय तांणी 3 जन्म काडचे आसतानी रावण कुंभकर्ण हिरण्याक्ष हिरण्यकशिपू जावन शिशुपाल दंतवक्र जावन काडचे आसता तेदन थंय पोस्ट खाली देवान कसं केलें म्हळ्यार द्वारपालक जावन शेषाक राबेल काय तूं वचून राब म्हणून घेवन शेष राबिलो द्वारपालक जावन एक पंता वायुदेवाल आगमन जाता साक्षात वायुदेव थंय येता तस्मिन् काले महाराज मारुतः प्राणवल्लभः वायुदेवाल आगमन जाता वायुदेवाल आगमन जाले तक्षण शेष थंय राबकार येता वायुदेवाक खंय वतस तूं पळया द्वारपालकांक केदनाय कशी म्हळ्यार तांकां ते अधिकार चलोवचे ते एकमात्र अवकाश तो ते सोण घेवन गेले म्हणल्यार ताका कोणें मोल दिनाचे ताण द्वारपालक जावन आशिल्ले तेदन मात्र कित्याक आमकां खंय गेल्यार तुमकां कळटा भितर आशिल्लो तो व्हड मॅनेजरा आमकां मेळका म्हण जाल्यार ताका आमी ताका चांग रितीन आमी तागेले उल्लोवन घेवन करून दवरले मात तो भितर सोडता ना म्हळ्यार ताका कोपयले तो सोडना आमगेलें काम जायना त्या द्वारपालकाल अधिकार ते अधिकार चलायशिल्ले शेषान सोडचे जायना म्हूण परमात्मा ते एकांतांत आसा सोडचे जायना म्हूण वायुदेवान म्हणलें खंय पळय अर्जंट काम आसा तूं म्हाका तडसूं नका हांव काम करता वेगी वता अर्जंट काम आसा तें तुका सांगचें जायना म्हूण हाका कोपयलें अहमाज्ञाधरो विष्णोः मा गच्छान्तः ततो मरुत परमात्मान म्हाका आज्ञा केला हांगा कोणा सोडका कोणा सोडचें ना म्हणून हांव द्वारपालक हांव तुका सोडना म्हणून म्हणलो जयश्च विजयश्च इव शप्त उतौ मुनिभिः पुरा वायून म्हणलें काय गोत नावे तुका हाजे फुडें जय विजयान अशीची सनक सनंदन सनातन सनत कुमारान आयल तेदना देवाल दर्शनाक तांणी सोणी शाप घाले हांणी शापग्रस्त जावन जय विजय पळय आज नाच हांगा तांणी पुरा असुर योनींत आयले त्या उडगा सासकी ना तुका तूं इतलें मदोन्मत्त जावन घेवन वर्तन करतास म्हाका सोड भितरी शेषाक आनीक कोप येता शेष म्हणटा काय किम गरिष्ठ वचः प्रोक्तम जीवनेच्छा न विद्यते पळय खंय थंय गेले म्हणल्यार वायुदेवा म्हणटा शेषू तुका वांचे आश आसा की ना कोणाले उल्लेतस तूं हाव शेषू पळय यथा भानुगतिम लोके नैव जानन्ति मोहिताः तत्कथम नरवद्वायो वृथा गर्वं प्रभाषसे तूं गर्वी तूं म्हाका सांगता जय विजयांक शापग्रस्त जाले तांणी सोणी म्हणून घेवन तूं म्हाका सांगू नका हाव ज्ञानांतू बलांतू मत समहा मिगेल किना समान आनी कोणें ना अधिकंतू नाची ना म्हाका समान वरकेन अनेक व्यक्ती खंय ना ब्रह्मलोकांतू ना खंयच्या लोकांतू ना म्हणून म्हणटा शेषू तो म्हणटा बले ज्ञाने विरागे च विष्णु भक्तो नमत समहा विष्णु भक्तीन तूं मिगेल तसल विष्णु भक्तांनी कोणें होड ना ज्ञानांतू बलांतू म्हाका समान जावन आशिल्ले आनी कोणें ना तूं म्हाका निंदी करता आसा म्हाका सांगता आसा नृलोकानां हितार्थाय हितार्थे जगदीशितुः स्थापितो द्वारपालश्चे लक्ष्मीनारायणेन च देवान म्हाका अधिकार दिला हांगा वायून म्हणलें खंय पळय तूं श्रेष्ठ ज्ञानांतू बलांतू देवा लागीं तूं म्हूण म्हणटास शेषान म्हणलें खंय पळय देवान मिगेल वैरी न्हिदोचे तो शेषशाही म्हणून आपयतात ताका पळय कितलें ख्यात आसा मिगेलें वायुदेव सांगता पळया वायुदेवा लॉजिक पळय युक्ती पळया वायुदेव एक दृष्टांत दिता बिडालोंत स्थितो वापी बहिष्ठेव समोहिन पळय एक माज्जर आसा अरमनेंत पुरा कडेन भोंवत आसता तें हस्ती अरमने भितर आसना भायर आसता हस्ती कोणची खंयची श्रेष्ठ माज्जर श्रेष्ठ म्हणटाच हस्ती श्रेष्ठ तूं कसं म्हणतास हांव देवा लागीं हांव भितर आसता वैकुंठान तूं म्हूण म्हणतास हांव भायर आसता म्हूण म्हणतास पळय माज्जर तूं माजरा म्हणके माज्जर भितर आसता अरमनेन तूं हस्ती भायर आसता म्हणून हस्ती कनिश्ठ जाले ना तितलें मात्र ना अनेक दृष्टांत दिता वायुदेव शयानं रत्नपर्यंके राजानमपि सेवते रायो रत्नमय सिंहासनार बैसून आसता सेवक एकलो राजाल पांय म्हणून तूं बैसून आसता तागेले पांय वतूचे खातीर तागेले कैंकर्य करचे सेवा करचे खातीर आनेकलो मंत्री तागेले स्थानार तो बैसून आसता
श्रेष्ठ कोण त्या सेवकाक तो राया लागी असं म्हणता का श्रेष्ठ म्हणून म्हणताच कोणे राया लागी असं वयतो जाल्यार ताणकोरचें काम पाय वतूचे सेवक तो मंत्रील किना श्रेष्ठ नाही तो तितलं मात्र नाही पळय कश्चित् दूतो नियुक्तस्तु पर्यंकारूढवान् स्वयं किमाधिक्यं तस्य शेषपुत्रे का न्यूनतावद रायाले हंतुळ पुरा सम करतलो तो हंतला वैरी वचून बसता दावका जाल्यार रायाले कित्याक म्हळ्यार प्रतिनित्य हंतुळ सम करचे पुरा तागेली जबाबदारी एकल्याल सेवकाले तो श्रेष्ठ की रायाल पर्यंका वैरी त्या केन्नाय तागेले पूत आपूण आसना म्हणून पूत कनिश्ठ जातवे रायाल लाग्य आसना तो पूत कनिश्ठ जातवे ना तुगेल काम तुगेल आतां कार्य तशी जाला तूं देवाक लाग्य आसा म्हूण म्हणटा तशें तूं श्रेष्ठ जायना श्रेष्ठ जावचें खंयची निमित्तान ज्ञानान बलान श्रेष्ठ जावचें वायुदेव शेषा सांगता शेषाक आनीक कोप येता तो सांगता तयोर विवादो ह्यभवत हांकां दोग जाणां विवाद जाता म्हणटना परमात्मान आनी हांव प्रवेश कोरका म्हण घेवन परमात्मा आयलो परमात्मा केदान प्रवेश करता तस्मिन्नेव हि तत्काले साष्टांगं प्रणिपत्यतं वायुस्तुष्टाव पुरुषं पुराणं वेदगोचरं परमात्मान प्रवेश केले तक्षणाची वायुदेव साक्षात प्रणाम करता दंडवत प्रणाम करता देव म्हणते काही वायुदेवाक तुष्टो बभूव नृपते वायुर अत्यंत भक्तिमान भक्तीन वायुदेवान नमस्कार केलेले तेदना किमर्थम कलह पुत्र चरडा कसले तुम्ही झगडी करून घेत असाची कलह कसले करत असा तुम्ही दोघ जण कसं झाले सांगा तेदन शेष म्हणता अहम समर्थ भगवान बले ज्ञाने तव प्रिय पळय देवा हावा ज्ञानाना बलाना हावा श्रेष्ठ तुक अत्यंत प्रिय कोण म्हण हावा वै की नाही शेषान निमगेल काही देवाक देवान म्हणलें पळय नवांग मात्रेण पौरुष्यम उत्तरांत नाही तोंडांत आम्ही केन्नाय तोंडान म्हणतात हांव त्या करता हांव ह्या करता हांव तशी करता अशी करता म्हण कोरून दाखो का तेदन मात्र प्रूव जाता तू उल्लोच मात्र नाही नवांग मात्रेण पौरुष्यम वांग मात्रेण पौरुष्य प्रकट जायना तू दाखो का ते उल्लोच मात्र नाही परीक्षा करूया कोण श्रेष्ठ म्हणून परीक्षा करूया बलांतू ज्ञानांतू कोण श्रेष्ठ म्हणून परीक्षा करूया म्हणून परीक्षा आरंभ केले देवान बलाबलं परीक्षयन्ति देवाः चेंद्र पुरोगमाः परीक्षा कशी करचे देवान एक उपाय दिले पळया तुम दोग जणांतू कोण श्रेष्ठ पळया बल परीक्षा केले कोण बलाढ्य पळया कोण बलाढ्य की तोची श्रेष्ठ मग शेषाक सांगले काही पळया हांगा धूर मेरू पर्वतात पूतस आनंदाद्री म्हणून तागेलें नाव त्या आनंदाद्री वचून तू सुतोन घे वायुदेवाक येवन हल्लोचे दाल्ली वय म्हणून जाल्यार रे तो श्रेष्ठ हल्लोचे दायनी म्हणल्यार तूं श्रेष्ठ अडनाव्या जायता म्हणून म्हणालो पळय आमकां आश्चर्य दिसता बल कोण आसा तो श्रेष्ठ वे आमी बदां म्हळ्यार श्रेष्ठता कशी ताजी मानदंड कसो न्हय कोण ज्ञानी की तो श्रेष्ठ म्हणका जाल्यार बलान श्रेष्ठता कशी मानदंड त्या दातवे पळय आमकां कंपनीन तूं एकडो व्हडो मालीक आसता बल आणतो अनेक लोक आणखी तागेले असेल नौकरो बल आणता आणि अधिक बल असतं ताका म्हणून तो श्रेष्ठ जातवे मालिकाल की ना ज्ञानान तो मालिक श्रेष्ठ जावचे वचून ताका आमी श्रेष्ठ म्हणटाचे हांगा देवतेलंतू कोण बलाढ्य पळय तो श्रेष्ठ म्हणून निर्णय करचे जातवे दत्ता देवतेल मध्वाचार्य निर्णय दिताचे तांणी म्हणताची देवतेलंतू बल खंय आस की थंय ज्ञान आसताची म्हण हे एक नियम अधिक बल आसवय म्हणून जाल्यार रे थंय अधिक गुण आसता अधिक ज्ञान आसताची ताका बल परीक्षा केले शेषाक पेटले शेषान लेखले परमात्माक अत्यंत प्रिय हावा वायुदेवाक हल्लोचे दायना म्हणून त्या मेरू पर्वताल पूत आनंदाद्री ताजे वयर सुतोंक येवन बसलो शेष वायुदेव आयलो वायुदेवान येवन कसं नाही ना कनिष्ठांगुली संस्पर्शात पर्वतो भोगी संयुतः एक बोट्टान ते पर्वत अशी उकळले मात्र नाही बोट्टान उकळलेले ताणे जाल्यार त्या पर्वत 50,000 योजन दूर वचून पडची परिस्थिती आयली काही पळया तितलं अपरिमित शक्ती एक बोटांत वायुदेवाले हे कसं आश्चर्य नाही हाजी फुडे पळया ह्याची वायुदेवान हनुमंत जावन आशिल्ले तेदना तागेले अवतार रूप संजीविनी पर्वत हातांत उकळून हाणू लक्ष्मणाक वांचेला लक्ष्मण कोण शेषावतारी त्या लक्ष्मणा वांचेला आत्ता कसं जालें हे बोट्टान उकळलेले ते पर्वत धूर 50,000 धूर इतले वेगार वतस की म्हण मनोवेगार वायुवेगार वतस आत्ता त्या तरी तोग्गू लँड जाता म्हणताना पडले वय म्हणून जाल्यार रे सगळे पर्वत पुडी जाता तंतू ताजे वटू शेष जाल्यार पुडी जाता ध्वस्त जावन वता पर्वत शेषाक अपायस पर्वताक अपायस मेरू पर्वताक दुःख जालें मिगेल पूत आनंदाद्री
हो ध्वस्त जाऊन होता पुडी पुडी जातात म्हणून घेऊन शरण झालं काही मेरू पर्वत वायुदेवाला शरण झालं काही त्रायताम त्रायताम स्वामीन पुत्रम बालम महाबल रक्षण कर गेल पुत्ताक तो पडल्यावर ध्वंस जाऊन होता भस्मीभूत जाऊन होता रक्षण करी म्हणून वायुदेवाला शरण झालं काही मेरू पर्वत वायुदेव त्या कालाक पळया 50,000 योजन दूर त्यावे वायुवेगार पडता म्हणताना कितलं कंट्रोल आस का कसने दायनाशी वायुदेवान तागेल्या शक्तीनं त्या कसने दायनाशी वापास त्या भुईंचेरी रापची तशी ताणे अनुग्रह केला त्या पर्वताक आनंदाद्रिक कसने दायने पर्वत हे कसने आश्चर्य नाही वायुदेवाक पळया हनुमंत दावन असेल ते त्यांना संजीवनी पर्वत हाडतो तो त्या वैचे संजीवनी पर्वत उकोण हाडता खई वक्कत असता औषध असता त्या हाडता हाण दाल नंतर त्या संजीवनी पर्वत वापस थई दवर का गंधमादन पर्वत हनुमंत कसं करत काही म्हणून म्हणला रे आम्ही पळया बॉटल घेऊन खेळताची अशी उडोच्या त्या बॉटल करेक्ट पडतं की ना म्हणून हनुमंतान कसं केलं म्हणला रे पर्वत नुतं उडेल काही नुतं उडेल अशी चित्त नुतं अशी उडेल पर्वत सीधा त्या वचून गंधमादन पर्वत वैची शिखर असं पळया थई शिखर काण हाडलेलं ताणं त्या वापास शिखर उडेल त्या शिखर वापास थई वैर वचून बसले काही पळया प्राक्पञ्चाशत्सहस्रैर्व्यवहितममितं योजनैः पर्वतं त्वा यावत् सञ्जीवनाद्यौषधनिधिपदिक प्राणलङ्कामनीषीः अद्राक्षीदुत्पतन्तं तत उत गिरिमुत्पाटयन्तं गृहीत्वा यान्तं खे राघवाङ्घ्रौ प्रणतमपि ततैकक्षणे त्वां हि लोकः क्षिप्तः पश्चात् सलीलं शतमतुलमते योजनानां स उच्चस्तावद्विस्तारवांश्चाप्युपललव इव व्यग्रबुद्ध्या त्वयातः स्वस्वस्थानस्थितातिस्थिरशकलशिलाजालसंश्लेषणष्टच्छेदाङ्कः प्रागिवाभूत् कपिवरवपुषस्ते नमः कौशलाय त्रिविक्रम पंडिताचार्य स्तोत्र करताच हे हनुमंता तुगेल कौशल कसन है विचित्र आश्चर्य है कौशल तू देवाल पादारविंदाचेरी अग्रबुद्धी आश्या वचनो तू व्यग्रबुद्धीर उडेलेल पर्वतवर केन वचून बसली मग असल महात्म्य तुगेले असल सामर्थ्य आत्तदलरीची त्या वायुदेवान त्या पर्वत रक्षण केलं आनंदाद्रिक शेषदलरी रक्षित दलो आत्ता शेषाक शेषो गतमदः पश्चात तगेल मद असेल पूरा देवले शेषाक हो बलवान हाव नाही वायुदेवूच बलवान ज्ञाने विरागे हरिभक्ति भावे धृतिस्थिति प्राणबलेषु योगे बुद्धौ च नान्यो हनुमत् समानः पुमान् कदाचित् क्वचनश्च नैव क्वच कश्चनैव हनुमंताल म्हणके ज्ञानांतु वैराग्यांतु बलांतानी कोणेना म्हणताना वायुदेवू हे तागेल सामर्थ्य प्रकट करता परमात्मा येऊन त्या शेषाक अनुग्रह करता म्हणता पळ्या तू चिंती करू नका मुकारी तुगेल नावारी हे पर्वत प्रख्यात जाता हाव मुकार येऊन हे पर्वतांतू कलियुगांत वास करता तशी हाव तुक अनुग्रह करता म्हणून घेऊन शेषाक अनुग्रह करता अशी हक्का द्वापर युगांतू शेषाचल म्हणून नाव दाले अशी कृतत्रेता द्वापर वृषभाचल अंजनाचल शेषाचल आत्ता कलियुगांत आम्ही कसन व्यंकटाचल म्हणून म्हणताची त्या व्यंकटाचल म्हणून नाव येऊचे कारण कसं आहे जनक निमगिता शतानंद महर्षी सांगताची पुरा पुरंदरो नाम सोमयाजी दृढव्रतः कालहस्ती म्हणून एक जागो कालहस्ती क्षेत्रांतू पुरंदर मळेले ब्राह्मणू तागेल पूतू तक नाव माधवा म्हणून तागेल नाम सदाचार संपन्न हो कुलाचार कसन असं ब्राह्मण कुटुंबान जन्म आयिल्लो अग्निहोत्र इत्यादी कोरनु वेद वेदांताचे अध्ययन कोरनु वेदांगाचे षडंगाचे अध्ययन कोरनु सकल शास्त्र विशारद दावनु हो आसिलो तक्केक अनुरूप दावन असिल तसल कन्या चंद्रलेखा म्हणून तिगेल नाव सचंद्रलेखया रे मे बहुकालम समाधवः तिगलटू सुखारी संसार कोर्ण असिलो एक दिवसो दुर्बुद्धी पळया बुद्धी भ्रष्ट झाले प्रारब्ध सा कन्या पांड्यदेशी या पांड्यदेशाची कन्या ही पांडवांक संबंध असिल तसल कन्या एक दिवस हक्का तो म्हणता तिगेला येऊन म्हणता ममेच्छा वर्तते भद्रे संगमे तव भामिनी दिवा संग कोरका म्हणता बुद्धी आयले बुद्धी भ्रष्ट झाले दिवा कालारी दिवसा संदर्भाचेरी संयोग कोरका म्हणून घेऊन तागेल मना इच्छा आयली तो वचून घेऊन बायलेले द्रा प्रकट करता म्हणता पतिवाक्यमुपाकर्ण्य पतिं प्राह प्रजापते चंद्रलेखा म्हणता पळया हंगा आता दिवा काल है सूर्य असं आकाशांतो तिथलं मात्र नाही है घर अत्यंत पवित्र घर है अग्निहोत्रादि उपासन कोरना येईल तसल संदर्भ है अग्निहोत्रस्य हंग अग्निदेवस्य तत्रापि दिवस क्रीडाम अयुक्तां मुनजो विदुः है कालार मैथुन निषिद्ध शास्त्र विधे विधान करना म्हणताना हे कसन तुमगेल मना आयला हे कसन प्रेरण झाला त्या सोडा दर हो माधवो
कामांध जाला, काम प्रपीडित जाला, कामज्वरान प्रपीडित दलल हो सांगता भामिनी भवमे सौख्ये पूरयाद्य मनोगतम. मिगेल मना असेल इच्छा तू पूर्ण करून दे, तुक पती लोक मिळता, श्रेष्ठ लोक मिळता, निराकरण कोरणू का म्हणून म्हणता. मस्त वत ऐकेल्यानंतर ती सांगता तुम्ही एक काम करा, हांगच्यानं दर्भ हाडच्या मिळेल हे निमित्तानं नेवानार तुम्ही मुखार वचा बाहेर वचा. हा वरकेन उद्दा हाडचे नेवानार हा माक्षी येता तुम्ही मुखार वचा म्हणून ती पेटेता. हो मुखार वत्ता थई विचित्र रूप लावण्याम पूर्णचंद्र निभाननाम. हो मुखार वत्तस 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 माक्षी ती दलरी चमकून येतस रान्ना वाट हक्का मुखार वत्त वत्त वत्तची एक अत्यंत स्फुरद्रूपिणी स्त्री, कुलटा स्त्री, वेश्या स्त्री दलरी अत्यंत सुंदर ती कशी असिली. विचित्र रूप लावण्याम तिगल लावण्य अत्यंत आकर्षक काही, तिगल हाव भाव विलास काळेची गुंगुर गुंगुर केस काही तिगले. पूर्णचंद्र निभाननाम सुनासाम सुभगाम सुभ्रूम तिगल है भ्रूलता कसनस अत्यंत सुंदर काही. तस्सल एक कुलटा स्त्री का पळेता ताम दृष्ट्वा मोहितो विप्रः कुंतलाम नीलकुंतलाम तिगल नाव कुंतला म्हणून नीलवर्णाची दलरी अत्यंत सुंदर तिक्क पळून हो काम परवश जालो, मोहित जालो आणि मागची येऊची बाईल एक विसरलो. आलोचन जाली ताका ही तरी मेळल्यार म्हाका मिगेल जीवित धन्य म्हणले ताणे. कसन केलें मागची येत असेल बाईल एक म्हणले काय तू वस वापास घराक म्हणून म्हणाल काय. म्हाका बुद्धी आयल्या तू तावळ सांगील ना मैं हे दिवा काल है, सूर्य आकाशारास पवित्र काल है. म्हाका बुद्धी आयल्या चुकी जाल्या तू वस घराक. तिका मना दिसले ओ बुद्धी परिवर्तन जाली की म्हणून घेऊन मिगेल बामणाल्या म्हणून तीन लेखले बद म्हळ्यार तिक्क गोतना दूर ही कुंतला राबल्या कुंतलाक पळोवन मिगेल बामूण मोहित जाल्ला तिक गोतना. ती आयली वापास ती सांगता युक्तम युक्तम उक्तम त्वया भद्र गच्छामि भवनम स्वकम. तुम्ही अत्यंत युक्त जावन असेल उत्तर सांगले. हांव वापास वत्ता. तो म्हणता तू वस हांव मागशी येत आणि थोड्या वेळानं म्हणून सांगून तिक्क पेटेता. हेकडे शनैः जगाम राजेंद्र स्मरणेन स्मरेण हृतचेतनः. मन्मथाले बाण प्रयोग जाल्ला हागेल वैरी काम प्रबीडित जाल्लो हो तिगेल मागशी मागशी वत्ता तिगेल लाग्गी वत्ता. लाग्गी आईल तक्षण ती कुंतला कसन म्हणता कुंतलोवाच समीपस्थम मुनिं प्रेक्ष्य राजन पृथुललोचना माया ही मुनी शार्दूल. येऊ नका तुम्ही हंग लागी येऊ नकाची म्हणून म्हणती. कसल्या का म्हणून म्हणता कित्या का म्हणून म्हणा रे का त्वं कल्याणी ब्राह्मण तुम्ही ब्राह्मणा आमगे लागी येऊच्या ना. कसल्या का कोण तुवा का त्वं कल्याणी कस्माच्च जातासी जननी तथा कोण तुवा तुगेल आन कोण तुगेल अम्म कोण तुगेल कुल कसने गोत्र कसने हंग कसं तुगेल वासस्थान खई म्हणून निमगितो माधव. ती म्हणता कसले निमगिताची किं मां पृच्छसी पापिष्ठाम अंत्यजाती कुलोद्भवाम. हव अंत्यजातीची स्त्री हवा एक अंत्यजातीची पुरुषाक अंत्यजाती स्त्री निमित्तान दाल्लली हवा. मक कुलना मक गोत्रना मिगेल वासस्थान ह्याची अरण्य हाव एक चांडाल कन्या चंडाल स्त्री हावा मिगेल लागी येऊ नकाची. मध्य देशे निवासो मे किं त्वं पृच्छसी भूसुर वेदांत वेद्यो विप्रेंद्र नमां त्वं द्रष्टुमर्हसि. तुम्ही वेद वेदांत विशारद शास्त्रज्ञ हाव चंडाल कन्या तुम्ही ब्राह्मण मक पोळोचे दलरी तुमक निषिद्ध. नमाम द्रष्टुमर्हसि मक पोळोचना मक पळलरी तुम्ही स्नान कोरका दत्ता ताका लागी येऊ नका म्हणून म्हणत ती. मां स्प्रष्टुम क्रीडनार्थम वा कथमिच्छसी मूढधीः. तिक कळले हो काम परवश जावन आयला पळोच्या एक मात्र नाही हाव एक भोग्य वस्तू म्हणून लेखून आयला हो म्हणून तिक कळले. माधव सांगता वृथा नारायणात जातो ब्रह्मा लोक पितामहा. तिगल सौंदर्य पळून सांगता तिगल पूरा हे ऐकून म्हणता नारायणाल निमित्तान ब्रह्म चतुर्मुख ब्रह्म दाल्लेले व्यर्थ ब्रह्माल जन्म व्यर्थ म्हणून. कसल्या का ब्रह्मान हिक सृष्टी कोरनो असल सुंदरी स्त्री सृष्टी कोरनो हे रान अंत खाली मी वचून वचून अंध तो ब्रह्म मिगेल लेक्कार तो अंधो म्हणून म्हणता. ब्रह्माल निंदी करता हिगेल सौंदर्य पळोनो तिथलं कामांध झाला हो म्हणता. तथापि मम बुद्धिस्तु तत्रैव मिगेल बुद्धी तुगेल वैरी असा पळ्या लवणोदक जातानी रत्नानी विविधानी च. तीन म्हणले हाव चंडाल कन्या म्हणून हो म्हणता. चंडाल कन्या झाल्या कसन काही पळ्या रत्न लवणोदक जातानी खै मेळचे रत्न लवणोदकांतू समुद्रांतू गाढ जावन आसता त्या मिट्टा उद्दा म्हणून कोणे उपेक्षा करताच वे ताजी भितर असल्यार आसील रत्न अनर्घ्य अमूल्य पुरा स्वीकार करनाच वे तशी हाव तुक स्वीकार करता. पळया अमेध्यादपि कांचनम
कितले कलुषित वस्तू असो ताजे भितर भांगार असल्यार आमी का नाचवे? भांगार आमकां दावका. कलुषित वस्तूंत ते भांगार पडला म्हणून आमी ते भांगार सोडताचवे ना, भांगार काडताचे आमी स्वीकार करताची. तितलं मात्र नाही, अनेक दृष्टांत दिताची. म्हणताची विषादप्यमृतम, विषेंतू विषांत अमृत असं म्हणल्यार सोडताच वेता कोणे ना. विष जाल्यार तांत हात घालून आमी अमृत काडताची. अमेध्य वस्तू जाल्यार वरकेन तांत हात घालून आमी भांगार काडताची. कित्याक म्हळ्यार भांगराक मोल. तितलं मात्र नाही, तो सांगता नीचादप्युत्तमं वाक्यम. आणखी नीच असं ताणे बरे उत्तर उरलेले म्हणटले आमी स्वीकार करताची. कसं नाही असणार, तो नीच असो जाल्यार ताणें सांगील करेक्ट असं म्हणून म्हणताचे. नीच जाल्यार ताणें सांगील चांग उत्तर आमी स्वीकार करताची. तशीची दुष्कुलादपि स्त्रीरत्नम दुष्कुलादपि. दुष्कुल जाल्यार वरकेन अडना, नीच कुल जाल्यार वरकेन अडना, स्त्री रत्न असं वय म्हणल्यार हांव स्वीकार करता म्हणून म्हणतो. हे पुरा लॉजिक युक्ती दित असतो. बरं म्हणा हो कामांध जाला, हे शास्त्रीय नाही जाल्यार हो सांगता तस्मात् अहम स्वरूपत्वात् त्वयि भोगम करोमि च. हांव तुका स्वीकार करता यो मी गेलो तू म्हणून म्हणता जाल्यार ती ऐकना. ती प्रार्थना करता काही वनदेवता लेगी, नवग्रहा लेगी, दिग्देवता उपदिग्देवतेले पुरा प्रार्थना करता काही पळया हक बुद्धी दिया, तुम्ही बुद्धी दिया. कित्याक म्हळ्यार आयच्या दिवसा मिगेल संगाना हो पतित जाता, नरकावत हो ब्राह्मणो, तुम्ही पण ताका सद्बुद्धी दिया म्हणून घेऊन ती प्रार्थना करता. दिग्देवता याश्च गणाधिपाश्च भान्विंदू पूर्वाः स नवग्रहाश्च. कितले प्रार्थना केल्यार हो ऐकना. ती म्हणता मा स्पृशाद्य मही देव पापिनीं व्यभिचारिणीं. हांव व्यभिचारिणी हाव, हांव अनाचारिणी, अनाचार केला, व्यभिचार केला हांव, म्हाका आपुणू का म्हणून म्हणता ती. जाल्यार हो ऐकना. कस्पृशेद अग्निमार्तस्सन सर्पं व्याघ्रम गजन द्विज. ती म्हणता कन्विन्स करचे पळयता, इतलं सुंदर जावन कन्विन्स करचे पळयत की म्हळ्यार हो ऐकना. तुगेल देह कसा नाही, मिगेल देह कसा नाही, कंपॅरिझन करता ती. तुगेल देह ब्राह्मण देह, मिगेल देह अंत्यज देह है. हे चांडाल कन्या हावा, माक्का तुक्का संयोग जावची योग्य नाही. कित्या म्हळ्यार इतलं सुंदर दृष्टांत दित ती म्हणून म्हळ्यार ती सांगता शरीरं तव विप्रेंद्र वेदपूतं विशेषतः. वेदाध्ययन कोर्नु पवित्र जालेले शरीर तुमगेले, पावन जालेले शरीर तुगेले. तितलं मात्र नाही, पळया तुम्ही प्रतिनित्य वेदाध्ययन करताची, देवाल कीर्तन करताची, देवपूजा करताची, भगवत कथाश्रवण करताची. तुमगेल दश इंद्रिय पूरा भगवतपर जावन आसा. ती म्हणता एतादृशस्य कर्णो हरिकथालापात पावितो. हरिकथाश्रवण करून तुमगेले श्रवणेंद्रिय पवित्र जाला. तितलं मात्र नाही, नासिका तव परमात्माक घाल्लेले फूल त्या आघ्राणन करून तुमगेले नासिका पवित्र जाला, पावन जाला. तितलं मात्र नाही, हरियर्पित सुगंधेन पावितम जठरम मुने. देवाले नैवेद्य खाऊन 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 भक्षण करून तुमगेले जठर जाल्यार पवित्र जाला. वासुदेवार्पितान्नेन पूरितं पुरुषर्षभ. कृष्णार्चन प्रसंगेन करो पावित्र्यमागतो. हातू देवाला अर्चन करून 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 तुमगेले दोन्ही हात पवित्र जाला. आणि तुमगेले पायू निरंतर तीर्थयात्रा करून करून ते पायू पवित्र जाला, पाद पवित्र जाला. अवाच्य वाचनेनैव दलरी मिगेल देह अवाच्य वाचनेनैव. केदनाय अवाच्य शब्द हा उल्लोचे मिगेल जिह्वा हे वाईट जाऊन गेला, अपवित्र जाऊन गेला. तितलं मात्र नाही, सुरामांशासनेनैव. तुमगेले देवाल नैवेद्य भक्षण करून तुमगेल जठर पवित्र जाला रे. हाव सुरापान करून मांस भक्षण करून मिगेल जठर अपवित्र जाला. पळया हे शरीराक संयोग जावचे योग्य नाही. व्यभिचार कथालापात करणो मे शिथिलीकृतौ. तुम्ही कथाश्रवण करून तुमगेले श्रवणेंद्रिय पवित्र जाला, मिगेल व्यभिचार कथा ऐकून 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 मिगेल अपवित्र जाला. म्हणताना माक्का तुक्का हे दोन शरीराक संयोग जावची योग्य नाही. ती म्हणता कितलं म्हळ्यारीची हो ऐकना. तस्माद उत्तिष्ठ भद्रंते तव दासी भवामी भो. हाव तुगेल दास जात जाऊ का जाल्यार दासी जाता हे मात्र कार्य करू नकाची. माधव म्हणता पळय बहुकाल पुण्य प्रभावेन. कितली की जन्माचे पुण्य प्रभाव तू आयच्या दिवसा म्हाका मेळ्ळ्या. हांव हे अवकाश सोडा. तद त्यजाद्य लज्जाम कुरुमे मनोगतम. लज्जा सोडी तू मिगेल मनोगत पूर्ण करी म्हणून म्हणता. अकस्मात तू आयच्या दिवसा म्हाका मेळ्ळी म्हणून जाल्यार हाव मरता जाल्यार तुक्कन तू हाव सोडा म्हणून म्हणता. ती ऐकना जाल्यार हो माक्षी माक्षी वचून घेवन बलात्कारेण संगृह्य बुभुजे ब्राह्मणाधमः. तिगेल बलात्कार करता. बलात्कार जाल्या नंतर ती म्हणता तू आणि ब्राह्मण जावन अशें योग्य नाही. गेल्ली तुगेल ब्राह्मणत्व. पळया इत्र पवित्र शरीर एक स्त्री मोहान काम परवश जावन ताणें तागेलें ब्राह्मण्य नष्ट करून घेतलें. ती म्हणता अद्य प्रभृती भो विप्र पतिस्त्वं मम भूसर. आयचे दिवस तुकून तू ब्राह्मण नाही, पतित जाल तू. त्यज यज्ञोपवीतम ते मुंडयित्वा शिरस्तता. काढ तू गेल्या जन्नू काढी, जन्नू काडेसीत ती.
तुगेल केश मुंडन करून घे तुवा आणि ह्या केशपाशाश्या योग्य नाही तुका ह्या शिखा कसा ना सदबर घेतला काढ तुवा अब्राह्मण्यम उपागम्य भक्ष गोमांसमुत्तमम आईच्या दिवसातून तू मांस भक्षण करी सुरापान करी तुगेल ब्राह्मण्य गेले त्वद्वाक्य माकरण्य तदा तयोक्तम समाचरत तिगेल वाक्य ऐकून तिगेल परवशत आलो कशी अजामिळो त्या वेश्यास्त्री पळून घेऊन तिगेल परवश धावून घेऊन अंत्यार नारायणा मोहन घेऊन उद्धार झाले की तशी व्हावर के ना त्या चांडाल कन्या परवश धावून तिगेलो तो संसार करून अनेक वर्ष असता दलरी यौवन सौंदर्य एक कालपर्यंत मात्र कोणा दलरीची वृद्धाप्य येता यमू कोणाक सोणा यमाल दूत कोणाक सोणाची पुराजना तांडून भरताची त्या प्रकारारी हिक्क दलरीची तांडून व्हेले दिनयामिन्यौ सायं प्रातः शिशिरवसन्तौ पुनरायातः कालः क्रीडति गच्छत्यायुः तदपि न मुञ्चति आशावायुः पळय दिनयामिन्यौ सायं प्रातः शिशिरवसन्तौ पुनरायातः दिवस वत्ता रात्री येता रात्री वत्ता दिवस येता शिशिर ऋतू वसंत ऋतू ऋतू वत्त असताची हे वत्त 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 म्हणताना कालः क्रीडति गच्छत्यायुः आमगेला काल खेळत काही आमगेला आयुष्यदलरी वत्ता आमगेला आयुष्याचे एक एक दिवस सूर्य अस्त दत्त म्हणताना गिळण गिळण वत असतो तो आमक कळना तशीची ही गेल काल अंत्य जाले हक्का दुःख जाले खंचे हे चांडाल कन्या कुंतला ती गेल वैर अपार प्रीती दबरना वायली किती ऐक दिवसा ना म्हणून घेऊन तोवर केन मस्त दुःखित झालो हे काडे बुद्धी भ्रष्ट झालेला गेली उत्तर भारतातून अनेक राजा दक्षिण देशाक यात्रेक म्हणायले काय हो त्या रायाल समूह उठू मेळणो त्यांनी खै उच्छिष्ट पुरा खाऊन वरलेला अस त्या उच्छिष्ट हो खाऊन घेऊन जीवन करत असेल काही पडे तांगे लोटू वत्त असिलो त्यांनी खै आयले हे नारायणगिरी व्यंकटाचलाले आयले थंय येऊन कपिल तीर्थस थंय स्नान केलं काही त्यांनी रायानानी पुरा हाणवरकेन त्या पळेले हक्कवरकेन स्नान कोरका म्हणून दिसले स्नान केलं काही कपिल तीर्थांतू त्यांनी पुरा तांगेल मलगड्यांकनी पुरा पिंड प्रदान केलं काही हाणवरकेन त्या पळून मिगेल मलगड्यांक हाव पिंड प्रदान कोरका म्हणून हाण हागेला कसं नाही दुड्डना दलरी माती असिले मृतपिंड त्या काण दबरले काही मलगड्यांक पळया केदन हो मृतपिंड मलगड्यांक म्हणून दबरता पार्वण श्राद्ध करता त्या कालाक पार्वणानि मृदा कृत्वा पितृभ्य श्रद्धया ददौ दैवाद्वा कर्मयोगेन माधवो गतकल्मषः तागेले शरीर असिल पूरा कल्मष नाश जाऊन गेलं काही कस्सने वर निकल्मष शुद्ध झालं काही तागेले शरीर शुद्ध झाले शरीर मुखारी वैर चोण घेऊन गेले पर्वतारोहण करतं साच पुराजन राय हाणवरकेन पर्वतारोहण तांगेल माक्षी केलं काही मध्ये मध्ये थै थै बैसून हरिकथा श्रवण करतं असेल काही हाणवरकेन श्रवण केलं काही वैर केदन चढले हानी होवरकेन वैर तुत्त तुदी केदन थै स्पर्श झाले त्या कालाक एक तऱ्हाचे पोट्टांत विचित्र अनुभव काही हाका कसन जाल्ले म्हणारी त्या पर्वतारोहण केलेल्या प्रभावानं तागेल भितर असेल पाप त्या पापाक ताप येईल काही ताक सहन करून घेवच्या दायनी एक मूसुकी मुई की पुरा पोट्टा भितर वचन वळवळल्या कशी जाता तशी तसले एक अनुभव दावच्या सूर जाल ताका म्हणल्यार त्या भितर असेल पाप ताण इतलं काळ केलेलं पाप तापच्या आरंभ दावून भस्मीभूत दावच्या आरंभ झाले उज्ज लागील म्हण के जाले त्या पापाक क्षणकालान कसन जाले वंकल काही हो वमन केलं काही तागेल भितर असेल पाप पुरा वमन रूपार भायर आयले वमन केल्यानंतर त्या कालाक पळया ब्रह्मादि सकल देवता वृंद थै येऊन पुष्पवृष्टी करता हागेल महात्म्य पळय हे पर्वताच महात्म्य पळया तोग्गुचान वैरी पर्वतारोहण केलेलं मात्र हाणे इतलं महापातक उपपातक आचरण केलेलं हागेल सर्व पाप वमन रूपार भायर आयले तस्सल महात्म्य त्या पर्वतास ताका आईच्या दिवसा आदलरीची आम्ही आता सुलभ झाला व्यंकटरमणाला दर्शन करच्याक तोग्गुचान वैरी सीधा आम्ही कारार वत्ताची थंय दलरी VIP दर्शन घेऊन सुलभार दर्शन करून येताची जाल्यार आमगेल पाप परिहार जावं का म्हणून जाल्यार साध्य आशिल्ल्यान देवान कोणा शक्ती दिला आम्ही तोग्गुचान वैर थंय चमकून वचका आमकां परमपूज्य विद्याधीश स्वाम्यान ते दाखोवन दिला तांणी यद्यपि वैर वचून देवाल दर्शन करून येत आशिल्ले जाल्यार तांणी तोग्गुचान त्या पर्वतारोहण करका म्हणून घेवन तोग्गुचान वैर पर्यंत चमकून थंय वचून तांकां पाप परिहार करून घेवचें कसं नाही गरज ना जाल्यार आमकां भक्तांक पळया महात्माल केदनाय ताची तांणी करची मुखांतरा आमकां दाखोवन दिताची तुमी अशी करा केल्ले निमित्त आमकां पाप परिहार जाता म्हणून ताकाची हे माधवाले पाप कसं नासा ताण पर्वतारोहण केल्ले निमित्तान पुरा वमन रूपार भायर आयले त्या कालाक ब्रह्मो
तागेले शिरो आघ्राणन करून अनुग्रह करता तुका हांव अनुग्रह करता मुकारी तुगेले पाप पुरा परिहार जाले हांव तुका तेक वर दिता कसं नाही म्हणून म्हणारे सुधर्मस्य सुतो भूत्वा आकाशनामाथ दक्षिणे नारायणपुरे वीर तोंडदेशाधिपो भव तू आत्वचून स्वामी पुष्करणीन तू स्नान करी स्नान करून शरीर त्याग करी प्राणत्याग करी मुकावेल जन्मांतू तू तोंड देशाचे अधिपती जावन राय जावन येता तू आकाश राय जावन येता आकाश राय जावन तू आईल तेदना स्वयं परमात्मू तुगेल जामय जाता साक्षाल लक्ष्मी तुक धूव जावन येता तुगेल धुवेक त्या परमात्माक श्रीनिवासाक दिवन लग्न करचें असल भाग्य कन्यादान करचें भाग्य तुक प्राप्त जाता म्हणून घेवन तो ब्रह्म वर दिता अशी त्या पर्वताक त्या दिवसू ब्रह्मान नाव दवरलें वेंकटाचलम वेंकटाचल म्हळ्यार सांगताच वेम पापम कटते यस्मात् पापदाहन शक्तितः वेम म्हळ्यार पाप वेम कटते हे पाप कटते म्हळ्यार कट्टू करचें म्हणून अर्थ कट्ट जातवय कटते म्हळ्यार कट दाहे दहन करून घालता काही भस्मीभूत करता पळय आमी भस्म जाले नंतर वापास जायना कट्ट जाल्यार पुणी ते तशी आसता वस्त्र कट्ट केल्या वस्त्र तशी आसता जाल्यार आम्ही उज्ज दिले म्हणून जाल्यार भस्म जाल्यार त्या भस्माचे आणि वापास ते वर ना कसं नाही वर ना ॲशस जावन वता तितल्याची तशी हे पर्वत कोण आरोहण करता तांगेल पाप पुरा वेम कटते पुरा दहन करून घालता काही तसल सामर्थ्य हे पर्वताक आसा त्या कारणान हक्का वेंकटाचल म्हणून नाव आयलें अशी हे चारीची महिमा वेंकटाचल कृत त्रेता द्वापर कली चार युगांत चारी नाव हाजी महात्म्य हाजी काणी कोण श्रवण करता तांकां कसन दावका इच्छा त्या सर्व पूर्ण जाता म्हणून घेवन शतानंद महर्षी जनक महाराजाक निमगिताची मुखारी जनक महाराज निमगिता शतानंद महर्षीक देवान आश्वासन दिलेलं न विशेषाक हाव कलियुगांतू येऊन हांग राबता वास करता हे पर्वतांतू म्हणून म्हणलेले देवान हांग येऊन राबचे कसले प्रसंग कसले आयले त्या म्हाका चरित्र सांगा म्हणून घेवन म्हणता त्या कालाक त्या चरित्र शतानंद महर्षी आरंभ करताच पुरातुर्षय सर्वे कश्यपाद्या मुनीश्वराः सुमुखम जाह्नवी तीरे संतोषा चक्रिरे द्विजाः जाह्नवी तीरारी गंगा नदींचे तीरारी पूरा जन कश्यपाद्याः ऋषीश्वराः कश्यप इत्यादी अनेक मुनिपुंगव मुनिश्रेष्ठ यज्ञ करत आशिल्ले यज्ञ जाल्ले संपन्न जाल्ले अर्पण कोरका म्हणायले कोणाक कोरचें हे यज्ञाचे पूरा विधी विधान आम्ही कसन केला कर्म यज्ञ कर्म कोणा अर्पण करचें म्हणून एक संशय बद म्हळ्यार संशय नाशिल्ले तांणी कोणाक अर्पण करून उठोन वता आशिल्ले जेवणाक जाल्यार नारद आयले मध्य नारदान येवन निमगिले कोण हे यज्ञाचे फल भोगता कोण को भुंक्ते यज्ञ सुफलम को वार्ध्वर्युश्च देवता कृतम यज्ञ फलम तस्य चार्प्यते मुनिपुंगवाः तुम्ही यज्ञ केल्ले नव्हे हे यज्ञाचे फल स्वीकार करतल कोण यज्ञाचे फल स्वीकार करतल कोण आणि तुम्ही हे कोणाक अर्पण करताची सांगाची ब्रह्मार्पणम असतो की रुद्रार्पणम असतो की कृष्णार्पणम असतो कोणा अर्पण करताची तांकां संशय उत्पन्न जाले कसन करच्यात हे तांणी येवन नारदान येवन सांगनी म्हणटल्यार संशय या नाशिल्ले तांणी कोणाकी करता आशिल्ले वत्ता आशिल्ले जाल्यार नारदान येवन एक प्रश्न दवरले कोणा तुम्ही अर्पण करतात सांगाची संशय उत्पन्न जाले संशयार्थम समापन्नाः भृगुं ब्रह्मविदांबरम कसन करच्यात परीक्ष कोरका कोण श्रेष्ठ की तांकां अर्पण करचें श्रेष्ठ कोण ब्रह्मश्रेष्ठ की रुद्रश्रेष्ठ की विष्णुश्रेष्ठ कोण श्रेष्ठ परीक्ष कोरकात परीक्ष करचे कोणा आपेले भृगूक आपेले हांनी कोणेय वचनी कश्यपादी अनेक ऋषिपुंगव आशिल्ले कोणेय वचनी बद म्हळ्यार पळया कोणाक गोत्ता म्हण न्हय नारदांक गोत्ता म्हण न्हय श्रेष्ठ कोण म्हण गोतस यज्ञाच फल भोगता कोण म्हण गोतस यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञांगो यज्ञवाहनः यज्ञभृद यज्ञकृद यज्ञ यज्ञभुग्यज्ञ साधनः विष्णु सहस्रनाम म्हणताच परमात्मा विष्णूची यज्ञभोक्ता यज्ञपती तोची यज्ञ यज्ञपती तो यज्ञभोक्ता यज्ञकृत यज्ञ साधन तो प्रत्येक तोची कृष्णानं सांगला स्वयं गीतेन तो यत् करोषि यदश्नासि यज्जुहोसि ददासि यत् तपस्यसि कौंतेय तत्कुरुष्व मदर्पणम म्हाका अर्पण करा तुम्ही कसं नाही केलं म्हाका अर्पण करा म्हणून म्हणला दलरी नारदान येऊन प्रश्न केलेले कसल्या का म्हणून म्हळ्यार आमकां पुरा कळची कतीर खंयची एक प्रसंगा मुखांतर ते स्थापन दावका जानंतोपि विशेष ज्ञानार्थम स्थापनाय पृच्छन्ति साधवः म्हणून आमकां गोत आसता पळय आमकां चंद्रग्रहण परा आसा म्हणून गोतस परा एकादश आसा म्हणून गोतस
दलरी येऊन आम्ही निमगीताच बटमामाले बटमाम परा चंद्रग्रहणास काही नव्हे गोत्तस की ना गोत्त असल्या बटमामा कसाल्या निमगू का विशेष ज्ञान आहे गोत्त असल्या रे आम्ही निमगूच कसाल्या म्हणा रे बटमाम आणि काय विशेष कसाने ज्ञान दित्तल आमका मग स्पर्श केदन दाता मोक्ष केदन दाता केदन तुम्ही नाव का केदन पुरा फळार की केदन पुरा कोर का हे विशेष ज्ञान बटमाम दित्ता म्हणून घेऊन आमको गोत्त असतं ग्रहण म्हणून दलरी वचून आम्ही निमगूच कसं म्हणून विशेष ज्ञाना कतीर नामुळे चरडू मालक चरडू वांक कोळ का म्हणून घेऊन आम्ही बटमामाला आपण पळ्या परा यशस्स स्थापना यवा ह्या ज्ञाना कतीर आम्ही निमगूच आहे तशी नारद अंक गोत्ता म्हणून नाही त्यांनी हे एक प्रसंग घेऊन मुखार स्थापन दाव का जगत्या आणतो विष्णू सर्वोत्तम स्थापन दाव का ताज कतीर येऊन निमगेल्या हानी आमके एक संशय आयला म्हणून नटन केलं भृगूक आपेल्या हानी वचेत असेल ना भृगूक कसं आपेल्या म्हणून म्हणा रे भृगू मला नाव कसं नाही म्हणून म्हणा रे म्हणताची भृशम शीघ्रम समुद्दिष्टम गतिर्गमन अमुच्यते भृगू म्हणून म्हणा रे वेग्गी वचून काम करून येतलं विलंब करना काही भृशम वेग्गी वचून किती म्हणा हंक पुराजना ऋषी इंक पुरात कसंदाला म्हणा रे मस्त वेळ धनपार ते यज्ञ कोरम कोरम पूर जाऊन गेला पुराजना पोटा बुक केला आणि कोणाका अप्पेल वय म्हणता रे कोण सर्वोत्तम म्हणून घेऊन हा निर्धार करून येताना वेळ जाता पुराजना पोटा बुक करता पुरा थंय रांधप केलेलं पुरा निवता ताका कसं केलं भृगू कापेले भृगू अत्यंत शीघ्र वचून येता म्हणून घेऊन निर्णय दाल तक्षण कृष्णार्पण करचे जावणा वच्चे आम्ही ताका राखत असतात कृष्णार्पण केदन दाता म्हणून घेऊन ह्या एक भृगू कापेले ह्या कार्याक अनेक बद कारण ह्या अशीची विनोदा खातीर सांगचे बद कारण कसं नाही म्हणून म्हणला रे भृगुल भित्तरी कृष्णान सांगेल म्हणके महर्षीणाम भृगुरहम मिगेल विभूती रूप भृगुल भित्तर असं म्हणून म्हणतं परमात्मा कृष्ण म्हणताना कोण सर्वोत्तम म्हणून निर्णय कोरचे सामर्थ्य ताक मात्र असं किती म्हणा देवाल विभूती रूप तागेल भित्तर अस भृग बाई सरलो सुर्वे खै चमकलो यजौ कंजज मंदिरम ब्रह्मलोका गेलो सत्यलोकाक थै सरस्वती निमित्तानं अनुसेवित दावून संसेवित दावून ब्रह्म बसला भृग आयलो दंडवत प्रणाम केलं काही भृगूना ब्रह्मानं पळेल्यावर केन पळे नातील म्हणके केलं पळेनी त्या दिकान भृग आईला म्हणू पळेनी हाण आलोचन केलं किंचित अज्ञानम ह्या ब्रह्माका आईले अतिथी कशी स्वागत कोर का म्हणून गोतना कशी उपचार कोर का म्हणून गोतना हा सर्वोत्तम नाही हागेल भितर थोडे अज्ञान असं तम्मत्वा किंचित अज्ञानम आश्रितम स ऋषिर यजौ थंच्यान आयलो भृगू सीधा कैलासा चमकलो कळलं ब्रह्मन तो सर्वोत्तम नाही अज्ञान असं हंगा कैलास आणतो एकांत आणतो पार्वती समेत धावनो रुद्र बसला कैलास प्रवेश केलाय पार्वतीक लज्जी झाली काही हाण मध्य आईल भृगूना म्हणले काही पार्वतीना पळया सोडा हंग हो आयला भृगू आयला मध्य म्हणून घेऊन कुपित झालो रुद्र तागेले आसनार स्थानार बैसलो उठोन ताका संहार करचे का गेल काही रुद्र कुपित जावन ताका संहार करचे गेलो हेकडे भृगूक कोप येवन शाप दिल ताणे रुद्राक हाव हंग आयला रे अतिथी म्हाका स्वागत करचे सोड म्हाका धांवडोंक घेवन म्हाका मारचे आयला तू म्हणून घेवन शाप दिल काही मुखारी कलियुगान तू पुरा कडेन खंयी असो तुगेल पूजा खंयची रूपार दावका म्हणून म्हणाले लिंग रूपार मात्र तुका पूजा प्रतिमा मुखेन तुका पूजा खंयी नाशी दावो म्हणून शाप दिले पण आज दलरीची रुद्राक शिवाक प्रतिमा निर्माण करून पूजा करची ना खंयीच भृगुल शाप ते लिंगान पूजा लिंगाक अभिषेक लिंगाक अलंकार खंयी असल्या रे तशीच आम्ही रुद्राले प्रतिमा पूज म्हणून खंयी ना खंयी आश्यपूर उण्या दलरी अत्यधिक दावनो द्वादश ज्योतिर्लिंगाची लिंग पूजाची खंयी ना हे भृगुल शाप लिंग पूज मात्र दाव तुगेल प्रतिमा पूज खंयी नाश हाका कसन जालें हाका ब्रह्मांवर केन अवमान केलेले त्यावर केन उडगासायला का रुद्रा शाप दीत म्हणटा ब्रह्माला उडगासायला ब्रह्मावर केन शाप दिले तुका कलियुगांत खंयी पूजा नाशी दाव म्हणून मनुष्यान कोणे पूजा नाशी दाव बद म्हळ्यार आजी तुम्ही राजस्थाना गेल्यार पुष्कर म्हण एक क्षेत्र आसा ब्रह्माजी मंदिर म्हण आसा थंय ब्रह्मा पूजा आसा जाल्यार अधिक दावनो आम्ही कशी देवाक मंदिर निर्माण कोण करताच पुरा कडेन देशाद्यंत तशी ना ताका कारण भृगुल शाप अंतू ब्रह्माक न्ही रुद्राक शाप दिले भृगून आनी आयलो खंय आयलो सीदा वैकुंठ आयलो वैकुंठा येवन परमात्मो निद्दला लक्ष्मी सेव करतस देवाले नारायणाले श्रीनिवासाले भितर आयल तक्षण हो पळयता दोळ सोडयतना परमात्मो हक्का कसन दिसले किमर्थम त्वं ऋषिश्रेष्ठ हो वरकेन म्हाका अवमान करतस म्हण दिसलें हांव ब्रह्माल मंदिरा गेलो ताणें पळयनी रुद्राल मंदिरा गेल्यार ताण म्हाका धांवडोंक येवन आयलो तांणी दोग जाणां तूं श्रेष्ठ न्हय
हो आयलो हो वरकेन म्हाका सन्मान करतना गौरव करतना कसन हे म्हणून घेवन कोप आयलो हाका हे पंत हाजे पुढे रुद्रू ताणे संहार कोर काम मागशी धांवडोंक घेवन आयलो हाण कसन केलें आतां हाण विष्णून येवची की ना फुडें का हावो वचून हाका मारता म्हणून घेवन हो सीदा आयलो तागेले पाय्याना परमात्माले श्रीनिवासाले वक्षस्थलाक प्रहार केले काय खंचे कालाक वक्षस्थला प्रहार केला परमात्मा गोतस नटन करतस परमात्मा किमर्थम तम मुनिश्रेष्ठ मच्छरीरम कठोरकम अमृतम त्वजरायुक्तम अभेद्यम देवदानवैः दोळ सोडेन पळयता हाण भृगुमुनीन वक्षस्थला प्रहार केला पायाना देवाक कसन चिंते म्हणून म्हणल्यार देव म्हणत काय तक्षण पळेल तक्षण भृगुमुनीक आपण वरून उन्नत आसनार बसकारोंक घेवन दंडवत प्रणाम करत काय देव पळया ब्राह्मण आयला ब्राह्मणाक येऊन बसकारोंक आसन देऊन प्रणाम करत ताका प्रणाम करचे मात्र नाही सांगत काही किमर्थम ताडितम विप्र आलिलिंगेत भक्त्यैव चोवाच ऋषिपुंगवम आलिंगन करत काही बसकार येत काही प्रणाम करता आणि सांगत काही महर्ष्यानो तुम्ही म्हाका कसले मारले मी गेल्या वक्षस्थला पाय्यान प्रहार केले कसले केले कितें म्हळ्यार तुमगेले हे पादप्रहार मी गेल्या वक्षस्थला जाले मी गेल्या वक्षस्थल अच्छेद्य अभेद्य है वज्रा म्हणके कठोर है असल कठोर दावन असेल वक्षस्थलाक तुम्ही पादप्रहार केले तुमगेले पाय्या कसने दायनी नवे देवान निमगूच है पाय्या कसने दायनी नवे मक देवा चिंते कसने म्हणा पाय्या कसने दाली की म्हणून मृदू पाय कठोर हृदय है पाय्या कसने दाली की दायनी नवे बसकारोंक घेवन देव कसं करत म्हणून म्हळ्यार श्रीनिवासू इत्युक्त्वा द्विजपादौ तौ प्रक्षाल्योष्णोदकेन वै लक्ष्मीक सांगत काही बस गो हाडी हुनु दहाडी हून उदकान पाद प्रक्षालन कोरनु पाय धुवून तागेल मात्यान प्रोक्षण कोरनु लक्ष्मील मात्याक प्रोक्षण करून घेवन पुरा कडेन वैकुंठान थापून येत काही ब्राह्मण पादोदक महिमा देवान दाखयल पळया ताका चिंता पाय्या कसने जाली की म्हणून पाय धुतो तो धुवून स्वशिरस प्रोक्षण करून घेता लक्ष्मीक प्रोक्षण करता पुरा वैकुंठ प्रोक्षण करून घेवन येता आणि म्हणत काही कसन जाले तुम्ही कसले आयले हांगा स्वगृहं सकुटुंबंच सर्वलोकं विडंबयन् ऋषीणाम अग्रजातीनां सभायां सऋषिस्तदा उपचार करून घेवन म्हणता हा सर्वोत्तम कोण म्हणून घेवन निश्चय निर्णय करचे खातीर हांगा आयलो म्हाका कळ्ळें आयच्या दिवसाक हांव तुका प्रहार केल्यार वरकेन तूं गेलो उपचार केले तुची सर्वोत्तम तुकाची हे यज्ञाचे सर्व श्रेय वचका यज्ञाचे अर्पण कर्म अर्पण तुका कोरका म्हणून घेवन भृगून येवन सांगले पुरा ऋषीश्वरान पुनः देवाक ते अर्पण करचे एक बाकी भरलेले कृष्णार्पणमस्तु म्हणून त्या देवाक कृष्णाक अर्पण केले तोची सर्वश्रेष्ठ सर्वोत्तम म्हणून घेवन निर्णय जाले पळया हांगा एक प्रसंग देवान दाखोवन दिले कसने ब्राह्मणाल पादोदकाचे महिम कसने म्हणून दाखोवन दिले ताणे वेदाध्ययन संपन्न ब्राह्मणाल पादोदकाचे महिमा आयच्या दिवसा जाल्यार आम्ही श्राद्धांत त्या श्लोक पठन करताचे समस्त संपत् समवाप्ति हेतवः समुत्थितापत्कुल धूमकेतवः अपार संसार समुद्र सेतवः पुनन्तु मां ब्राह्मण पादपांसवः ब्राह्मणाल पाद धूळी पळे आम्ही ब्राह्मणांक श्रेष्ठ ब्राह्मणांक तुम्ही येऊ का आमगेल घरा तुमगेल पादस्पर्श दाव का म्हणून म्हणताच कसले का तांगेल पाद धूळी कसन करचे सामर्थ्यस ब्राह्मणाल पाद धूळी का म्हणून सांगता श्लोक समस्त संपत् समवाप्ति हेतवः आमका ब्राह्मणाला पाद धूळी घरा लागली बाई म्हणून स्पर्श झाली बाई म्हणून रे वेदाध्ययन संपन्न ब्राह्मण शास्त्रज्ञ ब्राह्मण षडंग अध्ययन केलेलं ब्राह्मण आईल बाई म्हणून रे समस्त संपत् समवाप्ति हेतवः पूरा संपत्त आमकां मेळत काय पळया आणि कसन आपत्त समुत्थित आपत् कुल धूमकेतवः पूरा आपत्त भस्म जावन वता काय तांगेले पाद धूळींत त्या सामर्थ्य संपत् प्रदायक ते पाद धूळी तितलं मात्र नाही असार अथवा अपार संसार समुद्र सेतवः हे असार जावन असेल संसार समुद्र कसन आसा त्या समुद्र दांटून दिवचे सामर्थ्य जालें रे त्या पादधुळींत आसा काय असार संसार समुद्र सेतवः पुनन्तु मां ब्राह्मण पादपांसवः असल ब्राह्मण पादपांसवः म्हळ्यार धुळी आमकां पवित्र करो तितलं मात्र नाही पाद धुळी लागली नंतर पाय धुताचे आमी ब्राह्मणाले पाय धुका काय पाय धुल्ले कसन जाता पृथिव्यां यानि तीर्थानि कसले ब्राह्मणाला पाय धुचे वेदाध्ययन संपन्न ब्राह्मणाला पाद धुचे कसले का तांकां गौरव दिवं का म्हूण न्हय पृथिव्यां यानि तीर्थानि तानि तीर्थानि सागरे सागरे सर्वतीर्थानि पदे विप्रस्य दक्षिणे भूईन तू कितलं तीर्थ आसा गंगा यमुना सकल तीर्थाचे सन्निधान समुद्रांत आसा काय पळया पृथिव्यां यानि तीर्थानि तानि तीर्थानि सागरे
दलरी आमक सकल तीर्था वचून स्नान करच्या दायना सकल तीर्थाचे सन्निधान देवान समुद्रान दवरले जाल्यार समुद्र स्नान करचे दातवे केदनाय समुद्र स्नान करचे दायना काय शास्त्र म्हणता समुद्रम पर्वणी स्पृशेत पर्वकाला मात्र समुद्र आपुडका आम्ही वरलेल्या टायमार आम्ही बीचा वचून खेळचे केदना करचे ना समुद्र आपुडचे ना आम्ही पर्वकाल म्हण म्हळ्यार अमावास्या पुन्नव ग्रहण एकादशी असल पर्वकाल असं तेदान आम्ही समुद्रांतू स्नान करका म्हण म्हणता वरलेले दिवस स्नान करचे ना कसन करचे तका सकल तीर्थाचे सन्निधान समुद्रान दवरले समुद्र केदनाय स्नान करचे दायना पर्वकालार मात्र तका त्या समुद्र आसील सकल तीर्थाचे सन्निधान पदे विप्रस्य दक्षिणे ब्राह्मणाले उजवीपाय अंगुष्ठा बोट्ट ಅಂತ सकाळी पळया सकल तीर्थाचे सन्निधान थई अस विप्रपाद विनिर्मुक्तम तोयम शिरसी धारये कोण है विप्रपाद तोय पाय धुवून घेऊन शिरसा धारण करून घेऊ का काही पळया धारण करून घेऊच मात्र नाही बायलेंक चरडू वांकाने पुरा फापूड का ते आमगेलन संप्रदाय आयला अस्सल ब्राह्मण पादोदक महिमा कसं नाही म्हणून घेऊन स्वयं परमात्मान श्रीनिवासाना दाखवून दिले कार्तिक्यां ज्येष्ठ पुष्करे तत्फलम पांडव श्रेष्ठ विप्राणां पादशौचने असल अद्भुत महिमा पादोदकाची महिमा देवान दाखवून दिलाय आणि परमात्मुची सर्वोत्तम म्हणून घेऊन परमात्माना हे प्रसंगा मुखांतर दाखवून दिलाय मुखारी कशी तो श्रीनिवासू हंगा येऊन वास कोरची पडली ताणे वैकुंठगिरीचे महात्म्य सांगून झाले पर्वताचे महात्म्य तदनंतर परमात्मुचे सर्वोत्तम म्हणून प्रकट झाल्यानंतर हंग कसन दाता सान एक प्रसंग पळया इतलं पुरा झाल्यानंतर नारद येऊन हंगा नारदान प्रूव्ह केले परमात्मा सर्वोत्तम भृगु महर्षीने येऊन सांगले विष्णू सर्वोत्तम म्हणून सांगले हेकाडे भृगुमुनी केदन आयलो तेकाड लक्ष्मीनं पळया तिने तक्रार केले कसन जाले नारदान भृगुमुनीन हेकाड आयल तक्षण लक्ष्मी हे पुरा पळयतस तिक्क पळोवन बेजार जाले जाल्यार सांगनी भृगु महर्षी नासतना तीन कसं गेलं भृगु महर्षीने गेले नंतर हिक गडबिडी घरांतू आम्ही काही गावा विंगड कडेन वत म्हणतात पॅकिंग जात म्हणतात गडबीड जात पळया तशी ही गडबीड करतस काही श्रीनिवासान येऊन निमगेल काय कसं कसन जाल्या इतलं गडबिडी रस्तो कसन जाल्या म्हणून ती म्हणता गच्छामी देवदेवेश त्यक्त्वा त्वाम जगदीश्वर हांव तुमकां सोण वत्ता म्हण म्हणलें एक क्षण हांव राब्बाना तुमकां सोण वत्ता म्हण म्हणलेली कसं गो कसन जालें पळय त्या भृगुमुनीन येऊन लात मारले पादप्रहार केले वक्षस्थलारी हे सहन करून घेवच्या दायना हांव एक क्षण आसना म्हणले काही मक्क नव मारलेले तुक कसन केलें लक्ष्मी म्हणता ताडितोसी जगन्नाथ ऋषिणावर जन्मना मदालिंगन स्थले देवपादे नैव जगतपथे खंय मारलेले ताण विंगड कडेन खंय मारलेलो असला म्हाका चिंती नाशिल्लें म्हाका बेजार जायनाशिल्लें जाल्यार मारलेले वक्षस्थलाक तुमगेले वक्षस्थलांत हांव आशें लक्ष्मी नाशी खंय देवाल वक्षस्थलांत तूं म्हाका मारलेलें म्हण केदाल ताणें ताका हांव एक क्षणभर खेन हांगा सना वत्ता म्हूण म्हणेल खंय पळया तीन तेदो पर्यंत सांगनी भृगून इतले पादप्रहार केले देवान पादोदक प्रक्षालन केले पाद प्रक्षालन करून प्रोक्षण केले पुरा करून घेवन नुत बैसिली भृगू महर्षी केदन गेल्लो तेदन चूर केलें तिणें आनी घरांत तूं तशीच कोणें आयिल्ले तेदन अतिथी बामणान उलोवन बशी खंय 1 घंटा 1.5 घंटा जाता 2 घंटा जाता पंचादीक जाता असता आयला तिथे ओटू बायल संगणी करता असता बामणाक वेळ जाले म्हणून जाल्यार बायल कसं उरले ना कित्याक म्हळ्यार अतिथी आसाची उरले ना ती कसं उरले ना हा असो उरलेतस ते अतिथी केदन वत्ता कडेर बायल म्हणता पळया 1 घंटा जाले हांव तुमकां तावळच्यान सांगता आसा पेटया म्हणून घेवन आनी काय तुम्ही उलोवन बसले तीन आस्त ते दोड ते कसं उरले ना गेले नंतर उरलेता लक्ष्मीन तशी केलेले लोक हे प्रेम कलह म्हणून म्हणता श्रीनिवास कल्याण प्रेम कलह करून चमकल काही ती रमा जगाम इति प्रेमणाचा कलहम कृत्वा तू हरिणासह देवालोटू प्रेम कलह करून घेऊन खंय आयली म्हणून म्हळ्यार हांव बाय सोरून वत्ता म्हणून करवीरपूर आयली खंय करवीरपूर म्हळ्यार कोल्हापुरा येवन सन्निहित जाली अशी देव म्हाका सोण घेवन लक्ष्मी कोल्हापुरा चमकल्या हांव हांगासून कसन करचें हावर केन सोण ती सोदूंक घेवन वत्ता म्हणून घेवन हावर केन भूलोक आयलो भूलोका येवन खंय येवन पावलो म्हण हे व्यंकटाचलाक येवन पावलो मुखार कसन दत्ता हे आमी फाल्या दिवसाक चिंतन करुया म्हणून सांगताची आयच्या दिवसाचे हे श्रीनिवास कल्याणाचे प्रवचन देवाल पादारविंद अर्पण करता श्री कृष्णार्पणमस्तु राम हरे राम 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 हरे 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 राम राम राम
ಹರೇ ಕೃಷ್ಣ ಹರೇ ಕೃಷ್ಣ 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 ಹರೇ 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 ರಾಮ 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 ಹರೇ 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 ಕೃಷ್ಣ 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 ಹರೇ ಹರೇ ಕೃಷ್ಣ ಕೃಷ್ಣ ಹರೇ ಹರೇ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ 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 ಜಯ ಜಯ ರಾಮ ಅಕ್ಷಯಂ ಕರ್ಮ ಯಸ್ಮಿನ್ ಪರೇ ಸ್ವರ್ಪಿತಂ ಪ್ರಕ್ಷಯೈ ಯಾಂತಿ ದುಃಖಾನಿ ಯನ್ನಾಮತಃ ಅಕ್ಷರೋ ಯೋಜರಃ ಸರ್ವದೈವಾಮೃತಃ ಕುಕ್ಷಿಗಂ ಯಸ್ಯ ವಿಶ್ವಂ ಸದಾ ಜಾದಿಕಂ ಪ್ರೀಣಯಾಮೋ ವಾಸುದೇವಂ ದೇವತಾಮಂಡಲ ಅಖಂಡಮಂಡನಂ ಪ್ರೀಣಯಾಮೋ ವಾಸುದೇವಂ ದೇವತಾಮಂಡಲ ಅಖಂಡಮಂಡನಂ ದೇವತಾಮಂಡಲ ಅಖಂಡಮಂಡನಂ ಗೋಪಾಲಕೃಷ್ಣ ಭಗವಾನ್ ಕೀ ಸೀತಾಪತಿ ಶ್ರೀರಾಮಚಂದ್ರ ಭಗವಾನ್ ಕೀ